हरे कृष्ण सर्वांना. सादर प्रणाम. आपल्या आजच्या भक्ती सदाचार क्लासमध्ये सर्वांचा इस्कॉन बेंगलोरच्या वतीने मी हार्दिक हार्दिक स्वागत करते. आता आपण भक्ती सदाचार क्लास जो आहे आपला, तर त्याची सुरुवात आपण नेहमीप्रमाणे गुरूंच्या चरणी प्रार्थना करून मंगलाचरण गाऊन करूया. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. वन्देऽहं श्रीगुरो श्रीयुतपदकमलं श्रीगुरुन् वैष्णवाञ्च श्रीरूपं साग्रजातं सहगण रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्ण चैतन्य देवं श्रीराधा कृष्णपादान् सहगण ललिता श्रीविशाखान्वितांश्च. हे कृष्ण करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते भूपेश गोपिकान्त राधाकान्त नमस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. नमो विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामिन् इति नामिने. नमस्ते सरस्वती देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्यदेशतारिणे. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौरवृंद. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे. श्री श्री राधा गोविंद की जय. श्री चैतन्य महाप्रभु की जय. श्रीमद ग्रंथराज भागवतम की जय. श्री प्रभुपाद की जय. गुरु महाराज की जय. आपण आता बलरामजींनी ज्या लीला केल्या त्या आपण अभ्यासत होतो. बलराम अवतार खूप विस्तृत प्रमाणात आपण त्या अभ्यासल्या. आता काहीतरी म्हणजे शेवटच्या 3-4 आपल्या स्लाइड्स आहेत तर तेवढ्या आपण पूर्ण करूया. तर आता जो बलराम आहे म्हणजे तर तो कोण आहे तर भगवान यांचाच स्वांश म्हणजे विस्तार, स्वांश पण नाही म्हणता येणार आपण, त्यांचाच थेट म्हणजे जो आहे तर तो दुसरा विस्तार आहे आणि विस्तारांमधला पहिला विस्तार. पण कृष्ण हे प्रथम व्यक्ती मानले तर त्यांचीच दुसरी प्रतिकृती म्हणजे बलरामजी आहेत. त्यामुळे सर्व शक्ती किंवा सगळं काही त्यांच्यामध्ये जे जे कृष्णामध्ये आहेत ते सगळे गुण, सगळ्या शक्ती किंवा म्हणजे जे काही भगवानांची म्हणजे लीला वैशिष्ट्ये, गुण वैशिष्ट्ये असे वेगवेगळे स्तरावर असतात. तर ती सगळी त्यांच्यामध्ये उपस्थित आहेत आणि त्यांनी केलेल्या लीला आपण अभ्यासल्या. मग आता एक प्रसंग आपण अभ्यासणार आहोत की कशा पद्धतीने जे आहेत तर ते सुभद्रेचं हरण झालं आणि मग त्यावेळेला बलराम जे होते तर त्यांचा म्हणजे एक सुभद्रेचे बंधू म्हणून म्हणजे त्यांचा काय ह्या सगळ्या लीलेमध्ये म्हणजे कशा पद्धतीने सहभाग होता आणि त्यांची भूमिका कोणती होती आणि मग त्यावेळेला कृष्णाने कशी लीला केली होती आणि त्यामध्ये अर्जुनाचाही सहभाग होता. तर हे आपण समजून घेणार आहोत. मग आता कसा भाग झाला की बलराम जे आहेत तर
ते आणि भगवान श्रीकृष्ण यांची सुभद्रा जी आहे तर ती बहिणी आहे, म्हणजे भगिनी आहे. मग आता अ, कसा विषय होतो की सुभद्रेचं जेव्हा अर्जुन हरण करतात, हं, तर म्हणजे त्यावेळेला ते काय करतात, एका साधूच्या रूपात येतात ते. आणि मग सुभद्रा जी आहे तर तिच्यामध्ये आणि अर्जुन जे आहे तर म्हणजे त्यांच्यामध्ये जे आहेत तर ते खूप असे चांगले बंध निर्माण होतात की ज्यामुळे त्यांना विवाह करण्याची इच्छा होते. मग आता अशा वेळेला म्हणजे जे भगवान श्रीकृष्ण आहेत तर त्यांच्याच हा लीलेचा खरं तर भाग आहे. म्हणजे प्रत्येक गोष्ट ही कृष्णांच्या इच्छेनेच घडते. मग आता जे अर्जुन आहेत तर त्यांनी काय केलं, सुभद्रेचं हरण केलं. म्हटल्यावरती मग बलराम जे आहेत तर त्यांना खूप खूप म्हणजे क्रोध आला होता अर्जुनाबद्दल आणि क्रोध वाटत होता त्यांना खूप. आणि मग त्यांनी काय केलं की आता मी तिकडे जातो, माझ्या भगिनीचं हरण केलंय अर्जुनाने तर, आणि त्याला काहीतरी शिक्षा करतो अशा भावामध्ये होते. मग आता जे कृष्ण होते तर भगवान कृष्ण हे अत्यंत म्हणजे त्यांची वाणी कशी मधुर आहे आणि लीला करण्यामध्ये तर त्यांचा म्हणजे प्रसंगी अशी म्हणजे आपण म्हणतो जी मधुर लीला आपण म्हणू किंवा शब्दांचं माधुर्य, शब्द माधुर्य जे आहे तर ते वापरण्यामध्ये भगवान यांचा म्हणजे कधीच कोणी हात धरू शकणार नाही. म्हणजे भगवान हे सर्वश्रेष्ठ आहेत आपण जाणतो. मग त्यांनी बलराम जे आहेत तर त्यांच्याशी खूप मधुर शब्दात म्हणजे ते शब्द वापरलेत पहा. फ्लॉवरी वर्ड्स म्हणजे तर काय म्हणजे याचा अर्थ काय खूप छान अशी म्हणजे शब्दसुमनं वापरली त्यांनी आणि बलरामजींची समजूत घातली आणि त्यांना नेमकं काय घडलं होतं म्हणजे नेमकी काय कथा घडली होती ही त्यांनी समजावून सांगितली बलरामजींना. आणि त्यानंतर मग बलरामजींचं जेव्हा समाधान झालं म्हणजे तर त्यावेळेला मग ते शांत झाले. म्हणजेच काय की बलरामजींना समाधानी करण्यात भगवान श्रीकृष्ण ते यशस्वी झाले अशा पद्धतीने. आणि म्हणजे ही खूप सुंदर लीला आहे की मोठा भाऊ म्हणून त्यांची जी भूमिका होती तर ती त्यांनी खूप लीलया पार पाडली. आणि मग ह्या वेळेला काय काय नेमकं घडलं तर ते आपण कृष्ण पुस्तक आहे तर ते म्हणजे त्याच्यामध्ये ती खूप विस्तृत दिलेली आहे. तर त्याच्यातले थोडेसे आपण संदर्भ घेऊन ती समजून घेणार आहोत. आता पुढे जाऊ आपण. हो, त्याची पुढच्या स्लाइडवर जाऊया आपण. हो, त्याची पुढच्या स्लाइडवर जाऊया. हां. आता ही बलरामजींच्या विवाहाची लीला आहे. त्याच्या आधी थोडीशी आपण ना रुक्मिणी हरणची लीला कशी घडली तर ती छोट्याशा कथेद्वारे समजून घेऊया. मग आता एकदा काय झालं की रुक्मिणी जी होते तर तिला जो आहे तर ते म्हणजे अर्जुनाशी विवाह करायचा. तर ही कशी म्हणजे हे कसं कथानक घडलं तर ह्यामागची पार्श्वभूमी काय होती तर ते आपण समजून घेऊया. आता रुक्मिणी जी आहे तर तिचे जे मोठे भाऊ म्हणजे बलरामजी यांनी तिचा विवाह शिशुपालाबरोबर ठरवला होता. मग आता मग त्यामुळे काय झालं की रुक्मिणीला म्हणजे जे आहे तर ह्या विवाहाची तिथी कळलेली होती. आणि मग अ, हरे कृष्ण, माझा आवाज येतोय? हरे कृष्ण माताजी, माझा येतोय. हा हो, आवाज येतोय. नाही येते. हा. तर थोडंसं रुक्मिणी विवाहाचा आपण संदर्भ घेणार आहोत. आणि सुभद्रा हरण जे आहे तर ती लीला वेगळी आहे आणि रुक्मिणी हरण ही लीला वेगळी आहे. मग आता रुक्मिणीच्या विवाहाची तिथी कळल्यामुळे श्रीकृष्णांना हे जेव्हा लक्षात आलं तेव्हा श्रीकृष्ण तिकडे जाण्यासाठी आतुर झाले. मग रुक्मिणी मातेने काय केलं की एक ब्राह्मण होते तर त्यांना
संदेश दिला, म्हणजे सगळं लिहून म्हणजे एक म्हणजे जे आहे तर त्यांनी रुक्मिणी मातांनी पत्र पण म्हणजे पाठवलं होतं श्रीकृष्णांना आणि ब्राह्मण देवाच्या बरोबर संदेश दिला होता. मग रुक्मिणीचा संदेश ऐकून ते ब्राह्मण म्हणजे ब्राह्मणांच्याकडून जो संदेश ऐकला श्रीकृष्णांनी, तर त्यानंतर ते प्रसन्न झाले बरं का. मग आता घोडे लगेच जुंपले श्रीकृष्णांनी आणि त्यांचा जो रथ होता, त्याचा जो सारथी होता दारुकाला, त्यांनी आज्ञा दिली की आता आपण निघूया. आणि एकदम ते खास घोडे होते, म्हणजे ते घोड्यांचं वर्णन पद्मपुराणात दिलंय, म्हणजे असं की त्यांची नावं पण आहेत. शैब्य, सुग्रीव, मेघपुष्प, बलाहक अशी त्यांची नावं आहेत. आणि त्यांचे रंग पण म्हणजे त्यांनी दिले, की शैब्य हा हिरव्या रंगाचा घोडा होता, तर सुग्रीव असा बर्फासारखा म्हणजे धुसर रंगाचा होता, तर मेघपुष्प नावाचा घोडा होता ना, तो अगदी मेघासारखा म्हणजे कृष्ण वर्णाचा होता. आणि चौथा घोडा होता, त्याचं नाव होतं बलाहक, तो असा राखी रंगाचा होता. म्हणजे असे सुंदर अश्व होते श्रीकृष्णांच्याकडे. आणि मग तो जो रथ आहे त्यांनी एका रात्रीत म्हणजे विदर्भाच्या दिशेने पळवला आणि तिकडे ते पोहोचले. आता पहा, द्वारका म्हणजे कुठे आहे? भारताच्या पश्चिमेला आहे आणि तिकडून ते विदर्भ म्हणजे महाराष्ट्राजवळ इकडे आले, म्हणजे मध्य देश आपण म्हणू, म्हणजे देशाच्या मध्य भागात आले. आणि मग हे जे अंतर होतं तर म्हणजे 1000 मैलापेक्षा कमी होतं, म्हणजे भगवान यांची लीला पहा कशी. आणि मग श्रीकृष्णांचे घोडे जे होते ते इतके शीघ्रगामी होते की ते म्हणजे 12 तासात केवळ पोचले तिथे, जे विदर्भ होतं तिथे. आणि आता भीष्मक जो आहे तर त्याची मुलगी जी आहे तर म्हणजे भीष्मकची कन्या जी आहे तर ती जी आहे तर ती शिशुपालाला देण्यासाठी ते काही उत्सुक नव्हते. पण म्हणजे असं जरी असलं तरी त्यांनी काय केलं की त्याचा ज्येष्ठ पुत्र रुक्मी जो आहे तर त्यांना हा विवाह ठरवला होता. म्हणजे काय झालं की रुक्मिणीचा विवाह जो आहे तो शिशुपालाबरोबर ठरवला होता. आणि मग भगवान यांनाही जे आहे तर ती जी वार्ता आहे ती समजली. ब्राह्मण देवाच्या माध्यमातून, म्हणजे गरीब ब्राह्मण होता, तर त्याच्या माध्यमातून रुक्मिणी माताने त्यांच्यापर्यंत जे आहे तर हा निरोप पाठवला. मग आता ते जे राज्य होतं त्याचं नाव होतं कुंडिनपूर. मग तिथं असं आता तो म्हणजे रुक्मिणीचा विवाह म्हणजे ठरला होता, त्यामुळे तिथं सगळी सजावट वगैरे अशी सुरू झाली होती, किंवा सगळे जे रस्ते होते ते असे ध्वजा पताकांनी सजवले जात होते, किंवा मुख्य स्थानावर कमानी उभारल्या जात होत्या. असं सगळं शहर असं सुंदर म्हणजे सजवण्याच्या दृष्टीने तयारी किंवा सजावट अशी सुरू झाली होती. आणि मग आता तिथं जो एक संस्कार असतो म्हणजे प्रत्येक राजघराण्यामध्ये, की काय केलं जातं की ब्राह्मणांना दान दिलं जातं, गायी दान दिल्या जातात आणि मग वैदिक मंत्रांचं उच्चारण केलं जातं. आणि अशा पद्धतीने हे सगळं घडलं. मग रुक्मिणीला अभ्यंग स्नान करवलं जातं, म्हणजे अशा पद्धतीने विवाहाआधीचे संस्कार होत असतात. मग तिच्या अंगावर रेशमी शालू तिला परिधान करायला दिला गेला. असे सगळे संस्कार झाले. आणि मग आता शिशुपालाचे पिता आहेत तर त्यांच्या सौभाग्यासाठी पण त्यांनी अनेक होमविधी असे करवले, रुक्मिणीचे जे पिता आहेत त्यांनी. आणि मग आता हे सगळं झाल्यानंतर आता त्यांचं स्वागत करण्यासाठी, म्हणजे शिशुपालांचे जे वडील आहेत त्यांचं नाव दमघोष, तर ते येणार आहे ते कळल्यावर त्यांचं स्वागत करण्यासाठी भीष्मक राजा जो आहे तो नगराबाहेर गेला. मग आता नगराच्या बाहेर अनेक उद्यानं आणि भरपूर अशी म्हणजे खूप सुंदर सुंदर म्हणजे सजवलेली उद्यानं तर होतीच, पण भरपूर अशा बागा किंवा अशा सुंदर सुंदर म्हणजे जसे गालिचे असतात अशी उद्यानं होती. मग आता तिथं त्यांचं स्वागत म्हणजे करायची त्यांची व्यवस्था जी होती ती केली गेलेली होती. मग आता रुक्मिणी जी आहे तर तिचा विवाह खरं तर श्रीकृष्णांबरोबर होणार होता. पण रुक्मिणीचा जो थोरला बंधू आहे त्यांनी काय केलं, म्हणजे त्याचं नाव तर त्यांनी शिशुपालाशी तिचा विवाह ठरवून टाकला. आणि मग आता श्रीकृष्ण रुक्मिणीला पळवून नेण्याचा प्रयत्न करून गोंधळ माजवतील म्हणजे असं सैनिकांना संशय होता. आणि त्यामुळं म्हणजे कन्याहरण होऊ नये
आणि श्रीकृष्णांशी टक्कर द्यायला ते म्हणजे जे स्वागताला आले होते तेव्हा सुद्धा ते असे म्हणजे सजग होते, सावध होते. म्हणजे जरी ते कार्यक्रम करत होते स्वागत होतं तरी सगळी मंडळी कशी होती, सजग होती. मग इकडे श्रीकृष्ण एकटेच ब्राह्मणाला घेऊन कुंडिनपूरला आले आणि ही बातमी बलरामांना मिळाली. म्हणजे यात बलरामांची कशी लीला आहे पहा. म्हणजे जसा रुक्मिणीचे बंधू रुक्मी आहेत तसे कृष्णांचे बंधू जे आहेत ते बलराम आहेत. तर त्यांची कशी भूमिका आहे ह्या लीलेमध्ये तर ते आपण समजून घेणार आहोत. म्हणजे ही महत्वाची लीला आहे तर ही आपण अभ्यासणं आवश्यकच आहे. तर थोडक्यात मी ही पूर्ण करेन आणि मग आपण ही लीला अभ्यासू. बलराम आणि रेवतीचा विवाह आणि सुभद्रा हरण तर ती लीला आपण अभ्यासणार आहोत. मग आता शिशुपालाचं मोठं सैन्य घेऊन म्हणजे शिशुपाल सुद्धा म्हणजे मोठं सैन्य घेऊन तिकडे पोहोचला होता आणि मग श्रीकृष्णांच्यावर म्हणजे वेळ आली तर आक्रमण करायचं या दृष्टीने त्यांनी सगळं सैन्य वगैरे आपल्या सोबत नेलं होतं. मग हा सगळा बलरामांना संशय आला होता की हे सगळं ह्यासाठी आहे की श्रीकृष्णांच्यावर आक्रमण करण्यासाठी त्यांनी तयारी केली आणि श्रीकृष्ण तिकडे गेले ते पण कळलं होतं बलराम. मग आता मग त्यामुळे त्यांनी काय केलं बलरामजींनी रथ, घोडे, हत्ती, पायदळ सगळी समर्थ सेना आपल्या बरोबर घेतली आणि ते कुंडिनपूरच्या सीमेवर पोहोचले आणि रुक्मिणी राजमहालात श्रीकृष्णांच्या आगमनाची वाटच पाहत बसली होती. आणि मग ब्राह्मणाचा पण काही पत्ता नाही लागला. मग आता लग्नासाठी एक अजून रात्र शिल्लक होती. मग ब्राह्मण पण आलेला नाही आणि भगवान पण पोहोचलेले नाहीत. मग आता काय करायचं अशा म्हणजे अशा द्विधा मनस्थितीत ती होती आणि खूप दुःखी होती. म्हणजे आता काय म्हणजे काय करू शकते एखादी म्हणजे स्त्री असं तिचं म्हणजे मनस्थिती होती की तिला आशा पण वाटत होती की कृष्ण येतील म्हणून. मग रुक्मिणी जी आहे तर ती म्हणजे कृष्ण कधी येतील ह्या लालसेपोटीच म्हणजे विचार करत होती आणि मग अजून कसे काही गोविंद आलेले नाहीत असं तिला विचार मनात आला आणि मग ती म्हणजे ती खूप दुःखी झाली आणि तिच्या नेत्रातून अश्रू व्हायला लागले आणि मग रुक्मिणीने नेत्र उघडून पाहिले तर समोर तिनं पाठवलेला तो दूध दिसला म्हणजे ते ब्राह्मण दिसला आणि मग तिला आनंद झाला म्हणजे श्रीकृष्ण पोहोचलेत हे तिला समजलं आणि मग आपण आल्याची बातमी रुक्मिणीला समजावी म्हणून त्यांनी काय केलं ब्राह्मणाला राजमहालात पाठवलं होतं श्रीकृष्णांनी आणि ब्राह्मणाला पाहून मग जे आहेत रुक्मिणी माता तर त्या आनंदी झाल्या आणि मग ब्राह्मणाने तिला धीर दिला आणि श्रीकृष्ण आल्याची शुभवार्ता दिली. आता निश्चयपूर्वक तिचं हरण करण्याविषयी श्रीकृष्णांनी वचन दिले असं तिला सांगितलं. ब्राह्मणाचा निरोप ऐकून जे रुक्मिणी माता आहेत त्या अत्यंत आनंदी झाल्या. मग आता श्रीकृष्ण आणि बलराम जे आहेत ते आल्याची वार्ता भीष्मकांना पण समजली होती. कारण सगळीकडे गुप्तहेर त्याचे फिरतच असतात प्रत्येक राज्याचे आणि मग त्यांनी त्यांचं सैनिकाचं स्वागत केलं. मग आता त्यांची राहायची सोय सुद्धा उद्यानातल्या सुंदर प्रासादात त्यांनी केली बरं का. आणि मग आपला लग्न सोहळा आपल्या म्हणजे कन्येचा लग्न सोहळा पाहायला म्हणजे रुक्मिणीचं लग्न सोहळा पाहायला त्या भीष्मक राजाने दोघांना पण निमंत्रण दिलं. मग आता ही सगळी म्हणजे कथा अशी पुढे म्हणजे जाते बाकी म्हणजे श्रीकृष्ण आणि बलराम यांचं आगमन झाल्यावर ते इतके बलशाली होते की त्यांना भीष्मक राजानं त्यांचं स्वागत केलं आणि त्यांना विवाहासाठी निमंत्रण दिलं. मग आता रुक्मिणीने काय केलं सुंदर वस्त्र परिधान केले आणि दुर्गा देवीच्या दर्शनासाठी म्हणून ती महालातून बाहेर पडली. तिच्या संरक्षणासाठी पण अंगरक्षक होते आणि मग खरं तर म्हणजे मूर्तीपूजेची पद्धत ही पूर्वीपासून आहे पहा ह्याच्यावरून आपल्याला लक्षात येईल. मग आता श्रीकृष्ण आणि रुक्मिणी यांचा विवाह 5000 वर्षापूर्वी झाला. मग तेव्हा सुद्धा मंदिरात मूर्तीपूजा होती पहा. म्हणजे ह्याच्यावरून आपण समजून घेऊ की मूर्तीपूजा जी आहे तर ती पूर्वापार म्हणजे ती जी पद्धत आहे ती पूर्वापार आहे. म्हणजे ती मूर्तीपूजेची म्हणजे मूर्तीपूजा जी आहे तर ती करण्याच्या हेतूने म्हणजे दुर्गा देवीचं दर्शन आणि ती पूजा या हेतूने जी आहे तर ती रुक्मिणी जी आहे ती बाहेर पडली आणि मग मंदिरात जेव्हा पूजनासाठी म्हणजे रुक्मिणी गेली तेव्हा ती अत्यंत गंभीर होती. मग तिच्यासोबत तिच्या अनेक सख्या पण होत्या आणि त्यांच्यामध्ये एक ब्राह्मण पत्नी पण चालली होती. म्हणजे अशा पद्धतीनं ते मंदिरात गेले आणि मग तिथे
गेल्यानंतर रुक्मिणी जे आहे तर ती काय म्हणाली की प्रिय भवानी दुर्गे, आता तुझ्या तुझ्या मुलांना मी सादर प्रणाम करते, असं म्हणून तिने देवीचं पूजन केलं. आणि ज्या वेळेला तिने पूजन केलं तिथे, तेव्हा तिथे सगळ्या म्हणजे देवदेवता स्त्रिया, ब्राह्मण स्त्रिया होत्या. वेगवेगळ्या रूपात, म्हणजे तिथे देवदेवता पण उपस्थित होते. तर त्यांना सगळ्यांना तिने नमस्कार केला. आणि मग तिने काय केलं, आपल्या सखीचा हात पकडून रुक्मिणी एका सखीला घेऊन सोबत मंदिराबाहेर गेली. म्हणजे सखींसोबतच आपण चाललो असं तिने देखावा केला. आणि मग जेव्हा रुक्मिणी सखींच्या बरोबर मंदिराबाहेर गेली, तर त्यावेळेला तिथून म्हणजे जवळच असं म्हणजे तिथून जवळच वेगवेगळे म्हणजे जे राजे होते किंवा राजकुमार होते, तर त्यांचे पण महाल होते. तर ते म्हणजे रुक्मिणी इतकी सुंदर होती की तिला पाहण्यासाठी म्हणजे सगळेजण जे आहेत तर ते विशेष म्हणजे असे उत्सुक होते. आणि मग हळूहळू त्या सखीला घेऊन रुक्मिणी जी आहे तर ती घराकडे निघाली. आणि आता ती सखीला घेऊन चालत जात होती आपल्या म्हणजे राजमहालाकडे. आणि त्यावेळेला आता कोणत्याही क्षणी श्रीकृष्ण आपले हरण करतील या विचारात ती हळूहळू पावलं टाकत होती. आणि मग ती ती जेव्हा म्हणजे त्या मार्गाने मार्गक्रमण करत होती, तेव्हा तिला पाहून सगळे राजे किंवा राजकुमार जे होते तर ते इतके मुग्ध होत होते की असं वर्णन आहे की जवळजवळ काही लोक मूर्छित पण झाले तिला पाहून. अशा पद्धतीने म्हणजे तिचं मार्गक्रमण त्या मार्गाने चाललं होतं. म्हणजे आता ती राजप्रसादाकडे पुन्हा चालली होती. मग अचानक तिला समोर काय दिसलं, श्रीकृष्ण उपस्थित झालेले दिसले. आणि तिने लगेच ओळखलं श्रीकृष्णांना. म्हणजे कोणी ओळखू शकतं, म्हणजे श्रीकृष्णांच्या चेहऱ्यावरचं तेज किंवा हे सगळं म्हणजे कोणालाही त्याच्यामुळे सहजपणे ओळखू येऊ शकतात श्रीकृष्ण. आणि मग त्यावेळेस श्रीकृष्णांनी काय केलं, ताबडतोब संधी साधून रुक्मिणीला त्यांचा जो गरुड ध्वजांकित रथ होता त्याच्यावर उचलून घेतलं. आणि जसं त्याचं वर्णन कसं केलंय, सिंह कोल्ह्यांच्या गर्दीतून सहजपणे कसं हरणाला उचलून घेतो, अशा पद्धतीने श्रीकृष्णांनी रुक्मिणीचं हरण केलं. आणि त्याचबरोबर तिथे काय होतं, त्या दरम्यान म्हणजे त्याच वेळेला बलराम आपल्या सगळ्या यदुसेनेसह तिथे उपस्थित होते. आणि मग श्रीकृष्णांबरोबर अनेक वेळा युद्धात पराजित झालेला जो जरासंघ होता तो गर्जना करायला लागला, क्रोधाने ओरडायला लागला. म्हणजे हरण झालंय म्हणून. मग त्यावेळेला काय केलं की जे बलराम जे होते तर त्यांनी आपल्या संपूर्ण सैन्यासह त्याच्यावर चढाई केली. आणि मग श्रीकृष्णाचा पराभव करून रुक्मिणीला ताब्यात घेण्यासाठी हे सगळे स्वयंवराला म्हणजे हे सगळे जे विवाहासाठी, क्षमा आहे, स्वयंवर नाही तर तो विवाह होता रुक्मिणीचा, तर त्या विवाहासाठी जे आलेले राजे होते तर ते सगळे पण युद्ध करू लागले. आणि मग त्यावेळेला म्हणजे जे बलरामजी आहेत तर त्यांनी संपूर्ण शक्तीनिशी आपल्या सर्व सैन्यासोबत ह्या सगळ्या म्हणजे हे सगळ्या सैन्यावर चढाई केली. आणि त्यांनी काय केलं की ह्या सैन्याशी जे आहे तर ते युद्ध सुरू ठेवलं. आणि श्रीकृष्ण जे आहेत तर त्यांना काय सांगितलं की तुम्ही निघून जा इथून. म्हणजे त्या सारथ्याला सांगून त्यांनी श्रीकृष्णाला म्हणजे निरोप दिला की तुम्ही इथून बाहेर पडा. आणि जरासंघाच्या नेतृत्वाखाली लढणारे जे सैनिक होते त्यांच्याशी जे आहे ते बलराम जे आहेत तर ते लढायला लागले. अशा पद्धतीने जे रुक्मिणी आहे तर रुक्मिणी माता आहेत तर त्यांचं हरण करण्याची ही लीला घडली. मग आता ती जेव्हा लीला घडत होती तर त्यावेळेला सुद्धा रुक्मी आहे तर तो देखील कृष्णावर धावून गेला. म्हणजे युद्ध करत करत रुक्मी राजा आहे, शिशुपाल आहे, यांच्याशी युद्ध करत करत रुक्मिणीचं भगवान जे आहेत तर त्यांनी हरण केलं. आणि यामध्ये महत्वाची भूमिका जी आहे तर ती कोणी बजावली, तर बलरामजींनी बजावली. अशा पद्धतीने जे बलराम जे आहेत तर त्यांनी रुक्मिणी हरणामध्ये आपल्या सर्व ताकदीनिशी जो आहे तो लढा जे आहे तर हे रुक्मिणी मातेचं जे हरण आहे तर ह्या ह्या हे करण्यासाठी भगवान श्रीकृष्णांना सहाय्य मिळाले. अर्थात भगवान श्रीकृष्ण जे आहेत कसे तर जे आहेत ते सर्वोच्च आहेत किंवा भगवान श्रीकृष्ण जे आहेत तर त्यांचीही लीलेचाच भाग होता की
बलरामजींच्या ह्या युद्धामध्ये महत्वाची भूमिका होती. आणि अशा पद्धतीने त्यांचा जो विवाह आहे तो मग बलरामजी जे आहे तर त्यांच्याशी आता रुक्मिणी जी आहे तर तिच्या म्हणजे बंधूंना जे आहे तर तिचे जे बंधू आहेत तर त्यांच्याशी श्रीकृष्णाने आणि बलरामजींना युद्ध करायला लागलं होतं. मग आता आपल्या भावाशी युद्ध करायला म्हणजे करावं लागतंय किंवा ह्या सगळ्या वातावरणामुळं जी परिस्थिती बनते तर त्यावेळेला बलरामजी समजावतात रुक्मिणीला की आपल्या भावाच्या कर्तव्याची फळे त्याला प्राप्त झाल्यावर आता रुक्मिणी तू दुःखी होऊ नको अशा पद्धतीने त्यांनी रुक्मिणीला समजावून सांगितले. आणि मग म्हणजे मूळ परंपरेच्या नावाखाली म्हणजे भयंकर कृत्य जो आहे तर तो रुक्मी करायला निघाला होता. आणि त्यामुळे त्या रुक्मीचा म्हणजे एकीकडे बलरामजींनी काय केलं समाचार घेतला आणि एकीकडे श्रीकृष्ण आणि रुक्मिणी आहे तर त्यांचा विवाह पार पडला. मग अशा पद्धतीने एक तटस्थ म्हणून किंवा बयानी मोठे बंधू म्हणून बलरामजींनी भूमिका पार पाडली. अशी ती सुंदर लीला घडली. आणि मग रुक्मिणीला सुद्धा त्यांनी मग ज्ञानोपदेश केला की आपल्या भावाची दुर्दशा जे झाले त्यामुळे तिचं मन दुःखी होऊ शकतं तर त्याविषयी त्यांनी तिला मार्गदर्शन केलं. आणि अशा पद्धतीनं जे नवदाम्पत्य आहे ते विवाह म्हणजे जे आहे ते त्यांना त्यांनी आशीर्वाद दिले. त्यांचा जो विवाह आहे तर तो पार पडला आणि त्यांना आशीर्वाद देऊन सगळ्या म्हणजे सगळीकडे द्वारका नगरीमध्ये सगळीकडे उत्सव साजरा केला गेला. तर अशी सुंदर लीला घडली. तर ह्या लीलेमध्ये म्हणजे रुक्मिणी हरणाच्या लीलेमध्ये सुद्धा बलरामजींची जी आहे ती महत्वाची भूमिका होती. तर तशीच सुभद्रा हरण जे आहे तर ह्या लीलेमध्ये पण रामजींची महत्वाची भूमिका होती. म्हणजे तिथे मोठे बंधू म्हणून त्यांनी क्रोध व्यक्त केला होता की अशा पद्धतीने म्हणजे अर्जुनाने हरण करायला नको पाहिजे होतं. आणि मग त्यावेळेला श्रीकृष्णांनी त्यांना समजावून सांगितलं आणि खूप छान शब्द सुमन जे आहेत ते त्यांच्यावर उधळले. म्हणजे काय की खूप छान पद्धतीने परिस्थिती काय होती आणि कशासाठी सुभद्रेचं हरण करावं लागलं अर्जुनांना हा सगळा भाग त्यांनी समजावून सांगितला आणि त्यांना शांत केले. आता बलराम आणि रेवती माता तर ह्यांच्याविषयीची ह्यांचा जो विवाह आहे तर त्याविषयीची खूप सुंदर लीला आहे. तर रैवत नावाचा राजा होता सत्ययुगामध्ये. आणखी त्याला रेवती नावाची कन्या होती. मग आता तिच्या विवाहासाठी म्हणजे आवश्यक असणारा म्हणजे असा जो म्हणजे राजपुत्र आहे किंवा जशी अपेक्षा आहे तर असा काही त्याला मिळत नव्हता. मग त्यांनी काय ठरवलं म्हणजे तिच्या मनास येत नव्हता आणि राजाच्याही मनास येत नव्हता की आवश्यक असा म्हणजे राजकुमार जो आहे तर तो काही मिळत नव्हता. मग त्यांनी ठरवलं रैवत राजाने की ब्रह्माजींच्याकडे जायचं ब्रह्मलोकामध्ये आणि त्यांचा सल्ला घेऊ त्यांचं मार्गदर्शन घेऊ. मग आता तो रैवत राजा ब्रह्मलोकामध्ये गेला बरं का. आणि तिथं त्यांचा सल्ला घेण्यासाठी तिथे त्यांनी बराच वेळ वाट पाहिली म्हणजे ब्रह्माजी जे आहेत तर त्यांना भेटण्यासाठी त्यांचा बराच वेळ गेला. आता ब्रह्म लोक जे आहे म्हणजे वरवरचे जे लोक आहेत म्हणजे पृथ्वीच्या वरचे म्हणजे पृथ्वी जे आहे तर ते मध्यभागी आहे. पण पृथ्वीच्या वरच्या भागात जे असणारे लोक आहेत आणि पृथ्वीच्या खाली म्हणजे जे असणारे लोक आहेत तर हे लोक जे आहेत म्हणजे ग्रहलोक तर इथं काळाचं परिमाण हे वेगवेगळं आहे. तर जसं वरच्या ग्रहलोकामध्ये जाऊ तसं जो काळ आहे जो आहे तर त्याचं परिमाण जे आहे तर ते कसं होत जातं त्याचा वेग जो आहे तर तो कमी कमी होत जातो. मग आता इतकी म्हणजे इतका वेळ तिथे वाट पाहायला लागली ब्रह्माजींना भेटण्यासाठी. तोपर्यंत मग म्हणजे इकडे काय झालं म्हणजे म्हणजे त्याला बराच वेळ म्हणजे वाट पाहण्यात तिथे गेला होता. म्हणजे तिथला तो थोडासाच वेळ होता. जरी बराच वेळ असला तरी म्हणजे असं आपण पहा एखाद्या व्यक्तीला भेटायला जातो. हं. आपल्या भौतिक जीवनामध्ये मग आपण अपॉइंटमेंट घेतलेली असते. मग ऑफिस असेल किंवा म्हणजे एखाद्या ठिकाणी आपण भेटायला गेलो तर आपण एक अर्धा पाऊण तास वेळ गेला असं म्हणजे असं होतं किंवा आपण वाट पाहतो. मग तसाच छोटासाच वेळ म्हणजे तो फार बराच वेळ असा नव्हता. ब्रह्मलोकाच्या नुसार म्हणजे
तो जो ग्रहलोक आहे त्यानुसार. तर तिथं थोडासाच वेळ त्याचा गेला होता ब्रह्माजींची वाट बघण्यासाठी, कारण ते आपल्या कार्यामध्ये व्यस्त होते ब्रह्माजी. पण इकडे काय झालं, तोपर्यंत पृथ्वीवरचं जे आहे, म्हणजे जे कालमापन आहे ते वेगळं आहे. पृथ्वीवरची तोपर्यंत म्हणजे अनेक कोटी वर्ष निघून गेली होती आणि द्वापार युग सुरू झालं होतं. म्हणजे ते सुद्धा म्हणजे संपायच्याच मार्गावर होतं. म्हणजे द्वापार युगाचा अंत व्हायला आला होता आणि मग आता सत्ययुग म्हणजे पूर्ण होऊन द्वापार युग जे आहे ते पूर्ण होऊन ते संपायच्या मार्गावर आलं होतं. म्हणजे द्वापार युगाच्या अंती म्हणजे जे आहे ते कृष्ण बलराम जे आहे ते प्रकटले, किंवा महाभारत किंवा हे सगळे द्वापार युगाचा शेवटी या घडलेल्या म्हणजे सगळ्या भगवानाच्या लीला, किंवा ते शेवटी अवतार आहे भगवानांचा, किंवा महाभारत कथा जी घडते तर ती द्वापारयुगाच्या अंतसमयी साधारण, म्हणजे द्वापारयुग संपत आल्यावरच्या या कथा आहेत. तर मग त्यावेळेला मग ब्रह्माजींनी सांगितलं की आता तू काय कर, की आता पृथ्वी तलावर बलरामजी जे आहेत तर ते उपस्थित आहेत. आता बलरामजी हे भगवान यांचंच साक्षात म्हणजे रूप आहे, किंवा अनंत शेष, म्हणजे अशा पद्धतीने तो अवतार आहे, हे सगळं ब्रह्माजींना माहिती होतं. तर त्यांनी काय सांगितलं की ते एकमेव आहेत की जे तुझी कन्या जी आहे रेवती, तर तिचे पती होण्यासाठी पात्र आहेत. आणि मग असं सांगितल्यानंतर तो रैवत जो राजा आहे तर तो परतला. आणि मग त्यांनी काय केलं, बलरामांची भेट घेतली आणि त्यांनी प्रार्थना केली बलरामजींच्या चरणी की रेवतीचा आपली पत्नी म्हणून त्यांनी स्वीकार करावा. पण काय झालं, ती जी रेवती होती ना, तर ती सगळ्यांनी ही कथा आहे ना, ही नीट समजून घेऊया हा. खूप म्हणजे सर्वांना जे कुतूहल आहे ना, तर तर म्हणजे त्याचं समाधान होईल. तर आता सत्ययुगातले जे लोक होते की नाही, तर ते कसे होते, म्हणजे असे उंच होते, जास्त उंच, धष्टपुष्ट. मग तशीच होती रेवती जी होती ती. आणि मग सत्ययुग, त्रेतायुग असं, म्हणजे सत्य सत्य द्वापार, त्रेता, कलियुग असं. म्हणजे ज्या वेळेला कृष्णाने लीला केली त्यावेळेला द्वापारयुग आधी आलं आणि नंतर त्रेता. पण खरं तर म्हणजे कसं, म्हणजे कसं क्रम आहे की सत्ययुगानंतर जे आहे तर ते त्रेता असतं, क्षमा असावी. सत्ययुगानंतर नेहमी द्वापार असतं, त्यानंतर त्रेता असतं आणि त्यानंतर कलियुग असतं. पण इथे कसं घडलं की जेव्हा भगवान लीला करायला येणार होते तर त्यावेळेला सत्ययुगानंतर त्रेता आलं युग, आणि त्यानंतर द्वापार आलं आणि त्यानंतर कलियुग. मग त्यामुळे काय झालं होतं की सत्य त्रेता येऊन द्वापार युग आलं होतं, म्हणजे इतकी युग लोटली होती आणि द्वापार पण संपायच्या म्हणजे संपायच्या मार्गावरच होतं. म्हणजे द्वापार युगाच्या अंती जेव्हा बलरामजी तिथे उपस्थित होते, कृष्ण बलराम पृथ्वी तलावर उपस्थित होते, मग त्यावेळेला ती इतकी म्हणजे सत्ययुगातली अशी धष्टपुष्ट आणि उंचच्या उंच अशी रेवती होती म्हणजे. आणि मग ती आता द्वापार युगामध्ये ती बलरामजी जे आहेत तर म्हणजे त्यांच्या दृष्टीनं त्यांची पत्नी बनायला पण ती अशी उंचच्या उंच होती. आणि चांगली धष्टपुष्ट अशी होती म्हणजे. मग आता बलरामजींनी काय केलं, शेवटी भगवानच यांचंच ते स्वरूप आहे. भगवान जे आहे तर त्यांची म्हणजे जी आहे तर ती लीला आहे बलरामजींच्या माध्यमातून. तर बलरामजींनी काय केलं, तर आपला जो त्यांचा जो नांगर होता तर तो तिच्या डोक्यावरती असा जो आहे तो ठेवला. आणि त्यामुळे काय केलं, तिची उंची कमी झाली. म्हणजे आपण एखादी उंच वस्तू असते तर ती कशी अशी खाली ढकलतो, तर तशा पद्धतीनं तिला काय केलं तिने, आखूड म्हणजे काय की तिची उंची कमी केली. आणि म्हणजे ठेंगू बनवलं तिला. आत्ताचे जसे म्हणजे लोक आहेत आपल्यासारखे, तर त्यांची उंची पहा वेगळी आहे. आणि आता आपण द्वापारातले म्हणजे आपण कलियुगातल्या लोकांची उंची पाहिली तर अजून कमी झाली. मग द्वापारातल्या लोकांची उंची उंची पाहिलीत आपण तर पहा, आता आपल्याला हे सगळे जे योद्ध्यांचे आपण फोटो पाहतो, अर्जुन, बलराम किंवा म्हणजे हे सगळे असे धष्टपुष्ट उंच उंच धिप्पाड आपल्याला सगळे दिसतात. म्हणजे आताचे लोक इतके पण उंचीपुरे धष्टपुष्ट धिप्पाड नाहीयेत. म्हणजे अजून कमी झाली उंची कलियुगामध्ये. तसं सत्ययुग, त्रेता आणि द्वापार, तर द्वापारापर्यंत पण ही उंची
कमी कमी होत आली होती. मग त्यानुसार त्यावेळेस जे शरीरयष्टी आहे तिथल्या स्त्रियांची किंवा तिथल्या लोकांची, त्यानुसार त्यांनी काय केलं, आपला नांगर तिच्या डोक्यावर ठेवला आणि तिला ठेंगू बनवलं आणि तिला जसं त्या काळानुसार ती आवश्यक आहे असं तिची शरीरयष्टी तशी तिने बनवून टाकली. आणि त्याबरोबर ती आपोआपच काय झालं, म्हणजे तिचं शरीर आकसून ती त्यानुसार बलरामजींच्या अनुरूप तिचं शरीर बनलं. आणि मग बलरामजींनी काय केलं, तिला आपली पत्नी म्हणून स्वीकार केला आणि तिच्याशी विवाह केला. पहा किती सुंदर लीला आहे. म्हणजे भगवान जे आहेत तर ते विविध माध्यमातून लीला करत असतात. मग आपल्या बंधूंच्या माध्यमातून त्यांनी अशी लीला केली की बलरामजींनी काय केलं, फक्त नांगर डोक्यावर ठेवला आणि त्याच्या स्पर्शाने काय झालं, तिचा देह जो आहे तो तो जसा आवश्यक आहे तसा बनला आणि त्यानंतर मग त्यांनी तिला आपली पत्नी म्हणून स्वीकार केला. तर पुढे जाऊ आपण. पुढची स्लाइड. हा, आता यदू कुळातले जे सगळे होते तर ते यदू कुळाचा जेव्हा म्हणजे शेवट आला होता किंवा अंत होणार होता, तर त्यावेळेला काय झालं की हे सगळे जे होते यदू कुळातले तर ते एकमेकांशी लढले आणि आपापसात लढून त्यांचा विनाश झाला. खर तर काय होतं, भगवान यांचीच ही लीला होती. म्हणजे श्रीकृष्णांनी काय केलं, आपल्या अवतार संपत्तीच्या दरम्यान म्हणजे त्यांनी ही लीला केली की यदुकुळातले जे लोक होते तर त्यांच्यामध्ये जो आहे तर तो कलह निर्माण होईल आणि त्यानंतर ते आपापसात लढून म्हणजे मृत्युमुखी पडतील. तर अशा पद्धतीची ती लीला होती. आता ही लीला श्रीकृष्णांनी करण्यामागचं म्हणजे प्रयोजन काय होतं, तर हे सगळे भगवान यांचे सगळे जे आहेत म्हणजे पार्षद किंवा भक्त आहेत भगवान यांचे, आणि भगवान यांच्या बरोबरच लीला करायला ते या भौतिक जगतामध्ये येतात. आणि त्यामुळं भगवान जे आहेत तर त्यांना पुन्हा आपल्या गोलोक वृंदावनला पाठवून देतात आणि त्यासाठी अशा पद्धतीच्या या लीला ज्या आहेत त्या घडत असतात. मग आता हे कशा पद्धतीनं म्हणजे यदुकुळाचा म्हणजे नाश झाला, तर ते आपण समजून घेणार आहोत. तर मग त्याची पुढची स्लाइड घेऊया. हा, त्याची पुढची स्लाइड. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग त्याची पुढची स्लाइड घेऊया. हा, तर आता इथं आपल्या स्लाइड आहेत त्या संपतायत. तर ही कथा मी तुम्हाला थोडक्यात सांगते आणि त्यानंतर मग आपण जे आहे तर जो श्रीराम अवतार आहे तर त्याच्यातले काही प्रसंग आपण अभ्यासणार आहोत. आता हे एक 2 मिनिटात मी पुन्हा म्हणजे लेफ्ट होऊन जोडते. थोडस इंटरनेट अनस्टेबल येतंय मला. एक 2 मिनिटात जोडते. सगळ्यांना तिथेच थांबायला सांगा. मी 1-2 मिनिटात जोडते पुन्हा. आणि
की आपल्या योगबळाच्या सामर्थ्यावरती आपला देहत्याग केला. म्हणजे बलदेव जे आहेत तर ते अशा पद्धतीने अप्रकट झाले. म्हणजे काय की आता लीला समाप्ती होती म्हटल्यावर भगवान जे आहेत तर त्यांनी हे जाणलं. म्हणजे श्रीकृष्णांनी हे शांतपणे सगळं पाहिलं. मग आता श्रीकृष्णांनी काय केलं की मायेचा प्रभाव अशा पद्धतीने निर्माण केला की जे यादव आहेत तर ते सगळे मदिराप्राशन करून उन्मत्त झाले आणि मद्याच्या प्रभावामुळे काय होतं त्यांचा बुद्धिनाश होतो आणि ते आपापसात कलह करायला लागले आणि त्यामुळे त्यांच्यात युद्ध झालं. ते एकमेकांना त्यांनी मारायला आरंभ केला आणि मग त्यामुळे एकही यादव जिवंत राहिला नाही. म्हणजे काय की ही सगळी जी लीला आहे तर ती भगवान यांचीच आहे. म्हणजे श्रीकृष्ण सुद्धा जेव्हा विश्रांतीसाठी भूमीवरती पडले होते तर तेव्हा काय झालं त्यांच्या डाव्या चरणाला चुकून हरिण समजून जरा नामक व्याधाने काय केलं बाण मारला आणि मग त्याला चूक लक्षात आली. मग तो व्याध जो आहे म्हणजे तो शिकारी जी आहे किंवा पारधी आपण म्हणू तर तो भगवानांचे चरण म्हणजे पकडू लागला आणि त्यांची क्षमा याचना करायला लागला. त्याला सांगितलं की तू केलेलं कृत्य ही त्यांचीच इच्छा होती आणि त्यांच्या इच्छेनंच हे घडले आणि त्यामुळे भगवंतांनी त्या व्याधाला सुद्धा वैकुंठ लोकी पाठवलं. मग आता श्रीकृष्णांचा सारथी दारुक तिथे आला. मग भगवानांना अशा अवस्थेत पाहून तो शोक करायला लागला. मग श्रीकृष्णाने त्याला सांगितलं की तू द्वारकेत जा आणि द्वारकावासीय जे आहेत तर त्यांना यदुकुळाच्या नाशाचा सगळा वृत्तांत सांग. म्हणजे सर्वांनी द्वारका सोडून आता इंद्रप्रस्थ नगरीला जावं असं त्यांनी निरोप दिला. इंद्रप्रस्थ जी नगरी आहे तर तिकडे सर्वांनी आता प्रयाण करायची तयारी करा असं त्यांनी निरोप दारुक जो आहे त्यांचा सारथी त्यांच्याकडे दिला आणि दारुकांनी काय केलं त्यांच्या आज्ञेचं पालन केलं. म्हणजे हा अशा पद्धतीने ही जी लीला आहे तर ती घडली. म्हणजे भगवान यांनीच काय केलं आपल्या मायाशक्तीचा प्रभाव वाढवला आणि त्याद्वारे त्यांनी या यादवांच्या मध्ये युद्ध घडवून आणलं आणि ते जे युद्ध आहे तर ते म्हणजे अशा पद्धतीने घडलं की ते आपापसामध्येच सगळे लढले. म्हणजे यादववीरांमध्ये काय झालं अतिमद्यपानामुळे गर्व वाढला आणि श्रीकृष्णांच्या मायेने मोहित झाले होते त्यामुळे त्यांच्यात कडाक्याचं भांडण झालं आणि मग त्या लोकांनी काय केलं म्हणजे सगळे क्रोधी बनले होते. ते म्हणजे सगळे वीर होते एकापेक्षा एक. त्यांनी धनुष्य बाण गदा खडक भाले घेऊन एकमेकावरच म्हणजे त्यांनी वार करायला सुरुवात केली आणि अशा पद्धतीनं म्हणजे उंट बैल रेडे आणि मनुष्यावर सुद्धा आरूढ झाले होते ते हत्ती किंवा रथ घेऊन त्यांनी काय केलं एकमेकांशीच युद्ध करायला सुरुवात केली आणि एकमेकांच्यावरच बाणांचा वर्षाव केला आणि मग त्यामुळे काय झालं की म्हणजे सगळे जे यादव होते म्हणजे इतके ते ईर्ष्येला पेटले होते. म्हणजे प्रद्युम्न आणि सांब अक्रूर आणि कुंतीभोज अनिरुद्ध आणि सात्यकी सुभद्रा आणि संग्रामजीत म्हणजे ही यादव कुळातलीच सगळे योद्धे होते. यांची आपापसात जी आहे तर ती लढाई झाली आणि त्यांच्यामध्ये म्हणजे म्हणजे इतकं मोठं युद्ध झालं म्हणजे आणि म्हणजे तिथे म्हणजे इतके ते मद्यानी भारलेले होते सगळे. म्हणजे कृष्ण मायेचा हा जो होता परिणाम होता आणि त्यामुळे परस्परांशी युद्ध करून त्यांनी एकमेकांचा वधच करायचं ठरवलं आणि ते आपल्यामधला स्नेह सुद्धा विसरले. म्हणजे वृष्णी त्यानंतर भोज सातवत मधू अशी नाव आहेत. शूरसेन विसर्जन कुकर असे वेगवेगळे यादव वंशातील जे होते राजे तर त्यांनी पण म्हणजे जे म्हणजे वीर होते राजसम होते असे तर त्यांनी सुद्धा परस्परांचा वध करून टाकला आणि यदुवंशात तर पुत्रांनी पित्याशी युद्ध केलं भावानी भावाशी केलं भाच्यानी मामाशी युद्ध केलं पुतण्यांनी काकाशी केलं हा पुत्रांनी आपल्या पितामहांशी युद्ध केलं मित्रांनी मित्रांशी हितेशीने हितेशीशी असं करून सगळ्यांनी एकमेकांशी युद्ध करून परस्परांचा वध करून टाकला. पहा म्हणजे अशा पद्धतीने मायेचा प्रभाव जो आहे तो श्रीकृष्णांनी वाढवला आणि सगळे असे मतिभ्रष्ट झाले होते आणि अशा अवस्थेत म्हणजे जे भगवान बलराम जे आहेत तर ते देखील त्यांना शत्रू वाटले आणि मग बलराम जे आहेत तर त्यांनी हे सगळं पाहिलं आणि त्यांनी काय केलं म्हणजे कृष्ण बलरामांनी हे सगळं पाहिलं की ते त्यांच्यावर सुद्धा धावून येत होते. इतके मतिभ्रष्ट झाले होते सगळे म्हणजे वेळूचे काटे हातात घेऊन जे आहेत तर ते म्हणजे ह्या लोकांच्यावर सुद्धा धावण्याचा प्रयत्न करत होते. श्रीकृष्णाने त्यांचं युद्ध थांबवायचा प्रयत्न केला पण त्यांनी भगवान यांच्यावरच आक्रमण केले अशी त्यांची अवस्था झाली होती. आणि त्यांची धनुष्य मोडली लढून लढून बाण संपले
तर त्यांनी काय केलं, या दिवसांनी आपल्या मुठीत ते नदीच्या शेजारी लवाळ असतात त्याचे काठे घेतले आणि त्यांनी युद्ध करायला सुरुवात केली. आणि त्या काठे घेऊन ते बलरामजी आणि यांच्यावर धावून गेले, श्रीकृष्णांच्यावर. म्हणजे जसं वेळूच्या मनातला अग्नी असतो, तो वेळूचं मनच भस्मसात करतो ना, तसं म्हणजे ब्रह्मशापाने कलुषित आणि भगवान श्रीकृष्णाच्या मायेने मोहित झालेले हे सगळ्या यादववीरांनी काय केलं, आपल्या क्रोधाने संपूर्ण कुळाचा नाश करून टाकला. आणि मग आता पृथ्वीवरचा हा भार एकदमच नष्ट झालाय आणि आपल्या वंशातील सर्व सदस्य नष्ट झाले आहेत. मग श्रीकृष्णांनी मनाशी विचार केला, म्हणजे आता अवतार समाप्ती करायला हरकत नाही. तोपर्यंत भगवान बलराम जी आहेत तर त्यांनी काय केलं, समुद्र तीरी ते बसले आणि एक मोठा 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 असा जो आहे विशाल असा मोठा असा म्हणजे जो शेष आहे ना, तर तो असा आकाशाच्या दिशेने झेपावताना दिसला त्यांना. मग त्यांना लक्षात आलं की म्हणजे जे आहेत बलरामजी जे आहेत तर त्यांनी आपली अवतार समाप्ती केलेली आहे. आणि मग त्यांनी त्याला स्वतःलाच स्वतःमध्ये विलीन म्हणजे करून म्हणजे त्यांनी काय केलं, या मर्त्यलोकाचा त्याग केला. आणि मग आता जे श्रीकृष्ण आहे, तर मग त्यांनी काय ठरवलं, म्हणजे हे सगळं पाहिलं त्यांनी, आता अवतार समाप्ती म्हणजे आपली जवळ आली हे म्हणजे, आणि त्यानुसार आता आपण अवतार समाप्ती करायची हे श्रीकृष्णांनी ठरवलं होतं. मग ते एक पिंपळ वृक्षाच्या आधारे बसले होते. आणि त्यांनी काय केलं होतं, आपले डावे म्हणजे चरण आपल्या उजव्या मांडीवर ठेवले होते. आणि त्यामुळे काय दिसत होतं की म्हणजे जे कृष्ण होते तर ते त्या पिंपळ वृक्षाचा आधार घेऊन असे बसलेले होते की त्या व्याधाला नेमकं ते भगवानांचे चरण पाहून असं वाटलं की ते हरणाचं मुखच आहे, म्हणजे त्याला असा भास झाला. आणि म्हणून त्यांनी त्या चरणावरती बाण मारला. मग आता हा जो बाण होता हा सांबाच्या मुसळातल्या शेवटच्या भागापासून निर्माण झाला होता. आणि त्यामुळे काय झालं की जे भगवान जे आहेत तर त्यांना व्याधामुळं जो आहे तर तो हा बाण लागला. आणि त्यावेळेला म्हणजे अशा पद्धतीच्या या लीलेतून म्हणजे भगवानाने अवतार समाप्ती केली. तर कसं की चतुर्भुज स्वरूप पाहून व्याधाला आपल्या हातून घडलेला अपराध कळला, म्हणजे त्यांनी भगवानाचं चतुर्भुज स्वरूप बघितलं. आणि मग भगवानांच्या चरणी त्यांनी मस्तक ठेवलं. आणि भगवानांची त्यांनी क्षमा मागितली, मी महापापी आहे, माझ्याकडून पाप घडले, मला क्षमा करा असं तो म्हणाला. भगवान जे आहेत तर त्यांनी जे आहे तर त्याला आशीर्वाद दिला आणि त्याला वैकुंठात म्हणजे त्याला सुद्धा वैकुंठाला पाठवलं, म्हणजे हे माझ्याच इच्छेने घडले असं त्यांनी सांगितलं. आणि अशा पद्धतीने जे कृष्ण आहे तर त्यांनी आपली लीला समाप्त केली. आता तो जो व्याध होता तो सुद्धा दिव्य शरीर धारण करून कृष्णांच्या आज्ञेमुळेच, म्हणजे त्या व्याधाने भगवानांना 3 वेळा प्रदक्षिणा केली आणि या दिव्य जगतातून तो त्याला न्यायला पुष्पक विमान आला आणि तो विमानात बसून निघून गेला, म्हणजे भगवानांनी त्याचा देखील उद्धार केला पहा. आणि अशा पद्धतीने आपल्या तेजस्वी आयुधासह भगवान श्रीकृष्ण त्या अश्वत्थ वृक्षाच्या पायथ्याशी बसले होते. आणि हे पाहून दारुक जो आहे तर म्हणजे त्याचे नेत्र अश्रूंनी भरून गेले आणि त्वरित रथातून उतरून भगवानांच्या चरणांशी तो आला. आणि मग त्याला त्यांनी सांगितलं की आता म्हणजे सगळ्यांना म्हणजे सगळे जे आहेत ते त्यांना इंद्रप्रस्थला जायला तयारी करायला तू द्वारकेला निरोप दे. आणि मग त्यानंतर म्हणजे जे भगवान जे आहेत तर त्यांचं हे संभाषण जेव्हा पूर्ण होते तर त्यावेळेला सारथी दारुक जो आहे हे संभाषण करीत असतानाच भगवान श्रीकृष्णांचा जो गरुडांकित रथ होता अश्वासहित सर्व काही जण आकाशात उडाले. आणि त्यानंतर काय झालं, मग श्रीविष्णूंची सगळी आयुध रथामागोमाग वर उडाली. आणि हा सगळा चमत्कार पाहून दारुक आश्चर्याने थक्क झाला. आणि मग भगवान जनार्दन जे आहेत म्हणजे भगवान श्रीकृष्ण जे आहेत मी त्याला सांगितलं की तू द्वारकेला जा. आणि आता म्हणजे भगवान जे आहेत तर त्यांनी त्याला निरोप द्यायला सांगितलं की तू आता संकीर्षण म्हणजेच पण बलरामजींचा पण तिरोभाव झालाय आणि माझ्या स्थितीविषयी पण त्यांना सांग. आणि आता म्हणजे तुम्ही आता इंद्रप्रस्थला जा अशा पद्धतीने त्यांना निरोप दे. श्रीकृष्णांनी आपले रथ अश्व आयुधासे सगळं सारथ्याविना वैकुंठच पाठवून दिलं दारुकाच्या समोरच पहा. आणि म्हणजे आता दारुकाला पृथ्वीवर एक अंतिम सेवा करायची राहिली होती ती त्याला करायला सांगितली. आणि त्यानंतर त्यांनी काय सांगितलं, तू आणि तुझ्या बांधवांनी द्वारकेत
आता इथे राहायला नको, राहू नये, कारण मी त्या नगरीचा त्याग केल्यानंतर समुद्र काय करेल, द्वारकेला गिळंकृत करेल. आणि त्यामुळं आपला सगळा परिवार, माता पिता अर्जुनाच्या संरक्षणाखाली तू काय कर, इंद्रप्रस्थ नगरीला घेऊन जा. दारुकाला त्यांनी सांगितलं, आणि तू माझ्या भक्तीत स्थिर राहा, दिव्य ज्ञानात स्थिर राहतो. अशा पद्धतीने त्यांनी त्याला आशीर्वाद दिला. आणि मग श्रीकृष्णांनी दिलेली जी आज्ञा आहे ती दारुकाने शिरसावंत मानली, आणि मग श्रीकृष्णांना प्रदक्षिणा घालून त्यांना प्रणाम करून तो द्वारकेला गेला. म्हणजे अशा पद्धतीने जो आहे तर तो यदुकुळाचा नाश झाला. आणि त्यानंतर भगवान श्रीकृष्णांनी पण आपली लीला समाप्ती केली, आणि बलरामजींनी पण लीला समाप्ती केली. तर आपण हे सगळं थोडक्यात पाहिलं. आणि हे पाहत असताना आपण अर्जुन जे आहे तर त्याच्या विषयीची म्हणजे सुभद्रा हरण ही लीला जी आहे तर ती थोडक्यात अभ्यासली, तर ती आपण 1-2 मिनिटात समजून घेऊया. आणि मग आपण श्रीरामचंद्रांच्या लीलेतले काही आपल्या स्लाइड्स अभ्यासाच्या राहिलेत तर त्या आपण पाहूया. मग आता सुभद्रा जी आहे तर तिच्या विवाहाची कथा पण अशी खूप म्हणजे महत्वपूर्ण आहे. म्हणजे तीर्थाटनाला गेला होता अर्जुन, आणि त्यांनी ऐकलं की भगवान जो आहे बलराम, तर ते सुभद्रेचा विवाह दुर्योधनाशी त्यांची करून द्यायची इच्छा आहे. मग आता सुभद्रेचा विवाह करून ती म्हणजे म्हणजे सुभद्रा जी आहे तर तिचा दुर्योधनाशी विवाह करून तिचं कल्याण होईल असं त्यांना वाटत होतं. मग सुभद्रेचं अपहरण करून तिच्याशी विवाह करायचा या इच्छेने काय केलं, अर्जुनाने साधू किंवा संन्यासाचा वेश धारण केला, आणि तो द्वारकेत पोहोचला. आणि मग अर्जुनाची वेशभूषा इतकी अचूक म्हणजे अचूक होती, इतकी म्हणजे त्यांनी केलेली होती संन्याशाप्रमाणे, की द्वारकेचेच प्रजाजन काय बलरामजींना पण कळलं नाही की अर्जुन म्हणजे तो संन्यासीच आहे. आणि मग त्यांनी काय केलं, त्या म्हणजे जसं वैष्णव संन्यासींना सन्मान दिला जातो, तर तशा पद्धतीने त्यांनी सगळा सन्मान दिला अर्जुनाला. आणि मग चातुर्मासात कसं असतं की हे संन्यासी असतात ते एकाच ठिकाणी राहतात, तीर्थाटन करायला म्हणजे ते भ्रमण करत नाहीत, म्हणून अर्जुन तिथेच थांबला. मग एके दिवशी अर्जुनाला भगवान बलरामांच्या घरून भोजनाचं आमंत्रण आलं बरं का. मग तिथे सुभद्रेला पाहून अर्जुनाच्या मनात तिला प्राप्त करायची इच्छा निर्माण झाली, आणि सुभद्रेला पण अर्जुनच पती म्हणून हवे होते. मग सुभद्रा देवी दर्शनासाठी रथातून जात होती, मग त्याचा लाभ घेतला अर्जुनाने आणि सुभद्रेचं अपहरण केलं. आणि मग त्यावेळेला म्हणजे यादव जे होते त्यांनी अडवणूक केली त्यांची, मग त्यांना पण म्हणजे त्यांचा पण पराभव केला त्यांनी. मग बलरामांना खूप राग आला, अत्यंत क्रोधित झाले. मग श्रीकृष्णाने त्यांची समजूत काढली, आणि मग त्यानंतर मोठ्या आनंदाने सुभद्रेचा आणि अर्जुनाचा विवाह त्यांनी करून दिला. म्हणजे अशी ही लीला घडली. आणि इथे म्हणजे आपण समजून घेऊ की बलरामजी जे आहेत तर त्यांचा प्रत्येक ठिकाणी म्हणजे भगवानांचाच म्हणजे विस्तार आहेत ते, तर प्रत्येक ठिकाणी श्रीकृष्णांच्या लीलेमध्ये सहभाग होता. तर तशाच पद्धतीने ह्या लीलेमध्ये पण त्यांचा सहभाग होता, की जेणेकरून सुभद्रेचं हरण पण झालं, आणि त्याचबरोबर अर्जुन आणि सुभद्रा यांचा विवाह पण झाला. आणि मग त्यावेळेला म्हणजे बलरामजी जेव्हा क्रोधित झाले आणि ते खवळून गेले, म्हणजे तेव्हा श्रीकृष्णांनी म्हणजे त्यांना शांत केलं. आणि मग बलरामजींनी पण आनंदाने काय केलं, वधूवरांकडे हत्ती, घोडे, रथ, मौल्यवान उपहार पाठवले, दासदासी आंदण म्हणून पाठवल्या, आणि म्हणजे आपल्या बहिणीची त्यांनी छान पद्धतीने पाठवणी केली. अशी ही लीला घडली. आता इथे आपला बलराम अवतार संपला. आता आपण काय करूया, श्रीराम अवतारातल्या काही महत्वाच्या स्लाइड्स आपल्याला अजून अभ्यासायच्या तर त्या आपण समजून घेणार आहोत. आता जी हे पीपीटी आपण म्हणजे बंद करूया, आणि आपण श्रीराम अवतार जो आहे तर त्यात ते आपण पीपीटी जर लावलं ना तर ते आपल्याला कळेल, त्याच्यातल्या स्लाइड्स आपण काही घेऊया. हरे कृष्ण. हो, ते रेकॉर्डिंग सुरूच राहू दे का? स्लाइड्स आपल्याला म्हणजे पीपीटी बदलायला लागेल मध्ये.
आता आपण जटायुवरांपर्यंत म्हणजे पाहिलं होतं की म्हणजे त्यातून आपल्याला कोणते कोणते रामायणाच्या माध्यमातून उपदेश जे आहेत तर ते म्हणजे आपल्याला आपण ते शिकण्याच्या दृष्टीने ते ग्रहण करू शकतो. तर अशाच पद्धतीनं हा प्रसंग म्हणजे ह्या दृष्टीने ह्या सगळ्या लीला आहेत आणि त्यामुळे त्या अतिमहत्वाच्या ज्या लीला आहेत म्हणजे रामायणामधल्या त्या नेमक्या आपण या पीपीटीच्या माध्यमातून अभ्यासत आहोत. तर आता सीतामय्यांचं हरण ही जी लीला आहे तर ही जी रामायणामध्ये लीला येते ही अरण्यकांडामध्ये येते. आणि मग आता ती कशी काय घडली तर ती आपण आता पाहणार आहोत. तर ती थोडक्यात आपण अभ्यासूया. मग आता हे चित्र आहे ना माताजी, हे उलट आहे. ह्याच्या पुढचं चित्र घ्या म्हणजे ते ते कथानक आधी येतं. हा, हे पाहूया आपण आता. याच्यातून आपण काय शिकणार आहोत ना, की माया कशा पद्धतीने प्रलोभन निर्माण करते आणि मग त्यावेळेला आपण कशा पद्धतीने पीडित होतो. अर्थात भगवान श्रीराम आणि सीतामय्या म्हणजे म्हणजे भगवान जे आहेत तर त्यांचेच अवतार आहेत भगवान श्रीराम म्हणजे, आणि सीतामय्या म्हणजे माता लक्ष्मी म्हणजे तर यांचंच ते अवतरण आहे. मग तरी देखील आपल्यासारख्या सामान्य जनांना आपण मायेने कसे म्हणजे कशा मायेच्या विविध प्रलोभनांना बळी पडतो आणि कशा पद्धतीनं आपण पीडित होतो, तर हा बोध घेता यावा ह्यासाठी ह्या लिहिलेला आपण अभ्यासाचा प्रयत्न करूया. तर आता हे जे हरिण होतं म्हणजे बरीचशी जो आहे तर तो जो आहे तर तो एक सुवर्ण मृग बनला. आणि जिथे सुंदर असं तळं होतं की जिथे जे भगवान श्रीराम आणि सीतामय्या जे संध्याकाळच्या वेळी तिथे बसत असत आणि लक्ष्मण काय करत असे, सतत पहारा देत असते म्हणजे सतत तो त्यांच्या संरक्षणासाठी त्यांच्या समोर बसत असते. म्हणजे लक्ष्मण जो आहे तो संपूर्ण वनवासामध्ये कधी म्हणजे लक्ष्मण जो आहे तर तो कधी झोपलाच नाही म्हणजे तर अशा पद्धतीने त्याने सातत्याने पहारा दिला आणि आपल्या बंधूंचं संरक्षण करायचा प्रयत्न केला. मग आता ही जी लीला आहे तर ही कशी घडली तर हे आपण आता पाहणार आहोत. म्हणजे जे मरीची नावाचा जो मृग आहे तर त्याला पाहून सीतामय्या जे आहेत तर त्यांना तो मृग खूपच म्हणजे खूप आवडला आणि त्यांनी काय सांगितलं की हा जो मृग आहे तर तो मला खूप आवडलाय. आणि म्हणजे त्यांनी त्या मृगामुळे त्या इतक्या आकर्षित झाल्या की त्यांनी जेव्हा हरणाला पाहिलं तर हरणाच्या वेशातील तो मरीचच होता. आणि हे तर म्हणजे त्यामुळं तो अत्यंत म्हणजे हुशारीने त्यांच्या आजूबाजूला फिरत होता. म्हणजे का तर रावणाच्या म्हणजे सूचनेनुसार तो हरणाचं रूप घेऊन आलेला होता. मग आता जो मारीच आहे तर त्यांनी मग काय केलं की त्यांच्या आसपास असं फिरायला सुरुवात केली. मग सीतामय्या त्यामुळे काय झालं तिकडे आकर्षित झाल्या. म्हणजे सीतामय्या जे आहेत तर त्यांना असं वाटलं की ह्या मृगाच्या कातडी चा जो आहे तर तो उपयोग जो आहे तर त्या म्हणजे त्याचा उपयोग आहे तर त्याच्यापासून मी छान कंचुकी तयार करेन किंवा अशा पद्धतीने त्यांनी विचार करायला सुरुवात केली. म्हणजे ही योजना जी होती तर ती रावणाने आखलेली होती. तर ती कशी होती, चंदेरी ठिपके असलेलं असं सुंदर सोनेरी हरिण बनायचं मरीचीने. आणि मग हरणाचं रूप घेऊन तिने सीतेसमोर बागडायचं आणि मग म्हणजे मग सीतेला इच्छा होईल की आपण त्याला आपलंसं करूया. आणि मग त्यांनी काय करायचं म्हणजे रामाला तिथून दूर घेऊन जायचं आणि मग मी सीतेला अपहरण करून घेऊन जाईन, अशा पद्धतीने ती योजना होती. आणि मग आता त्यांची जी योजना आहे तर त्या योजनेनुसार तो मरीची जो आहे तो असं सुंदर ठिपकेदार हरण बनून तिथे आला. म्हणजे काय की मरीचीनं स्वतःचं रूपांतर त्यांच्या कुटीच्या जवळपास आल्यानंतर
स्वतःचं सुंदर हरणामध्ये रूपांतर केलं. मग श्रीराम ज्यावेळी ते पर्णकुटीच्या बाहेर बसले होते तळ्या शेजारी, साधारण पाण्याच्या आसपासच कुटी म्हणजे जे आहे त्या वनामध्ये कुटी घालून अशा पद्धतीनं राहण्याचा प्रकार आहे की जिथे जिथे पाणी मुबलक आहे किंवा पाण्याच्या ज्या जागा असतात तर तिथे साधारण ऋषीमुनींच्या कुटी असतात. मग तशी एक पर्णकुटी त्यांना मिळाली होती आणि तिथे ते वास करत होते. मग आता सोनेरी हरणाच्या देहावरचे हे सगळे सुंदर टिपके पाहिले त्यांनी आणि हे सगळं पाहून म्हणजे आहे तर ते सीतामैया ज्या आहेत तर त्या आकर्षित झाल्या आणि मग आता सीतामैयाने असं अद्भुत हरिण कधीच पाहिलं नव्हतं आणि तिने श्रीरामांना आणि लक्ष्मणांना हाक मारली, ताबडतोब इकडे या, असं सीतामैया म्हणाल्या. मग त्या लक्ष्मणांनी पण ते हरिण पाहिलं आणि त्यांना वाटलं ही चलाकी आहे, हरणाच्या वेशातला हा राक्षसच असेल आता. हम्म. आणि तो सूड घेण्यासाठी आला असेल. आणि शिकारीसाठी वनात येणाऱ्या राजावर पाळत ठेवण्यासाठी पण असे राक्षस येत असतात, म्हणजे त्यांना ही कला अवगत आहे असं लक्ष्मणांच्या मनात विचार आला बरं का. पण तो बोलत असताना सीतेने त्यांना मध्येच रोखलं. कारण सीतामायांची बुद्धी त्याच्या त्या हरणाच्या सौंदर्याने भ्रमित झाली होती आणि मग ती श्रीरामाने काय म्हणाली, तुम्ही तात्काळ जा आणि त्या हरणाला पकडा. मला अत्यंत आवडलाय तो हरिण. आणि असं म्हणजे तिने श्रीकृष्णांना सांगितलं. मग आता क्षमा श्रीरामाने सांगितलं. मग श्रीराम जे आहे तर त्यांना ते काय म्हणाले, माझ्याशी खेळण्यासाठी त्या हरणाला घेऊन या. आणि त्याची म्हणजे त्वचा कशी आकर्षक आहे एकदम आणि एकदम गुबगुबीत आहे आणि अशी चंद्रासारखी चमकते आणि तुम्हाला समजा त्याला जिवंत नाही पकडता आला तर तुम्ही त्याचा वध करा आणि त्याची जी रत्नासारखी चमकणारी कातडी आहे, त्या कातड्यापासून मी म्हणजे चादर तयार करेन, कंचुकी तयार करेन, अशी तिने सांगायला सुरुवात केली बरं का. मग आता सीतेची इच्छा आता पूर्ण करण्यासाठी म्हणजे एक आपल्याला संधी मिळाली असं श्रीरामांना वाटलं. आणि मग त्यांनी काय केलं, तिची इच्छा पूर्ण करायची म्हणजे ती इच्छा पूर्ण करण्याच्या दृष्टीने आता त्यांनी ठरवलं की त्या हरणाचा पाठलाग करायचा. मग आता सीतामाया काय म्हणाल्या, त्या ठिपके असणाऱ्या कातडीपासून मी गालिचा पण बनवेन. आणि मग आपण त्याच्यावर एकत्र बसण्याचा आनंद घेता येईल. मग अशा पद्धतीने सीतामायांनी जे वेगवेगळे उद्गार काढले त्यावेळेला मग आता श्रीरामाने काय केली, तलवार उचलली. आणि सोबत धनुष्य आणि 2 भाते घेतले आणि त्यांनी त्या हरणाचा पाठलाग करायला सुरू केली. पण तोपर्यंत काय झालं, मारीच जो होता म्हणजे ते हरिण होता अचानक दृष्टीआड झालं. तर श्रीरामांनी काय केलं, वनात प्रवेश केला. मग ते पुन्हा हरिण त्यांच्या दृष्टीपथाला आलं. मग ते हरिण पुन्हा एकदा श्रीरामाच्या जवळ आलं. पकडण्यासाठी त्यांना उत्तेजित करत होतं, म्हणजे तो राक्षसच होता ना. मग श्रीराम त्या हरिणाकडे धावले की ते पुन्हा अदृश्य व्हायचं, म्हणजे अशा पद्धतीनं तो चलाकी करत होता मरीची जीव होता आणि तो श्रीरामांना प्रलोभन दाखवत होता आणि त्यांनी काय केलं, पर्णकुटीपासून दूर अंतरावर नेलं श्रीरामांना. आणि मग खूप दमले श्रीराम त्याच्या पाठीमागे धावून, म्हणून ते वृक्षाखाली थोडे विसावले. मग त्यांना हरिण जवळ आल्यासारखं वाटलं म्हणून ते पकडण्यासाठी उठले, पुन्हा ते गायब झालं. असं सुरूच होतं. मग आता म्हणजे काय झालं की जेव्हा काही अंतरावर ते प्रकट झाले तेव्हा त्यांच्या दिशेने त्यांनी काय केलं, एक बाण सोडला. मग मारीचीनं उंच उडी घेत तो बाण चुकवण्याचा प्रयत्न केला, पण त्या बाणाने काय केलं, त्याच्या हृदयाचाच वेध घेतला आणि मारीच काय झाला, तो जखमी होऊन कोसळला आणि त्यानं खऱ्या राक्षसाचं रूप धारण केलं. पण रावणाच्या सूचनेचं स्मरण करून त्याने काय केलं, श्रीरामाच्या आवाजाची म्हणजे श्रीराम जे आहेत भगवान श्रीराम त्यांच्या आवाजाची नक्कल केली. आणि नक्कल करीत तो किंचाळत कोसळला की हे सीते, हे लक्ष्मण, अशा पद्धतीने तो किंचाळत कोसळला. जेव्हा मारीचीने प्राण सोडले तेव्हा इकडे सीता आणि लक्ष्मण जे आहेत तर त्यांना असं काहीतरी वेगळं जाणवलं, प्रचंड भय जाणवलं हृदयात. आणि ते म्हणजे जे आहे तर ते म्हणजे सीता आणि जे लक्ष्मण होते त्यांना काय वाटेल अशा पद्धतीनं त्यांना एक हृदयामध्ये एक भय जाणवलं प्रचंड आणि ते तात्काळ पर्णकुटीकडे जायला लागले. मग सीतेने काय केलं, मारीचीचा जो आवाज ऐकला. आता श्रीरामांना हा सगळा प्रकार लक्षात आला होता आणि त्यामुळे त्यांना भय वाटलं होतं आणि म्हणून ते तात्काळ कुटीकडे म्हणजे धावू लागले. पण तोपर्यंत सीतामाईने मारीचीचा आवाज ऐकला होता आणि तिला वाटले श्रीराम अडचणीत आहेत, संकटात सापडले आणि मदतीची याचना करतायत. त्यामुळे भयभीत होऊन ती लक्ष्मणाकडे आली आणि त्यांना काय म्हणाली, तू तात्काळ जा. मग आता सीतामैयाचं रक्षण करण्याची जबाबदारी जी होती तर ती लक्ष्मणांकडे होती. ते बिलकुल हल्ले नाहीत म्हणजे म्हणजे त्यावेळेला म्हणजे सीता खूप अस्वस्थ झाली
आणि कठोर शब्दात त्यांची खरडपट्टी काढायला लागली की श्रीरामांचा मृत्यू व्हावा अशीच तुमची इच्छा आहे का? मग श्रीरामांचा प्राणत्याग म्हणजे झाला की मग श्रीरामांनी प्राणत्याग करावा आणि मग तुम्ही माझा उपभोग म्हणजे मग त्यानंतर घेऊ शकाल, म्हणजे त्यासाठी तुम्ही मुक्त व्हाल, अशा पद्धतीने तुमची इच्छा आहे का? नाहीतर तुम्ही तात्काळ त्यांच्या सुटकेसाठी गेला असतात. तुम्ही तात्काळ जात नाहीये म्हणजे माझे पती संकटात असतील तर ते जिवंत राहावेत अशी तुमची इच्छा नाही, अशा पद्धतीनं सीता भ्रमिष्ट होऊन भीतीमुळं म्हणजे काहीही बडबडू लागली. मग लक्ष्मणांनी खूप सांत्वन द्यायचा प्रयत्न केला, पण सीतामाई काही ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हत्या. आणि मग त्यांच्या तीक्ष्ण शब्दांनी जे आहे तर ते लक्ष्मण घायाळ झाले. आणि मग त्यांनी काय केलं की सीतामाईंची पुन्हा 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 समजूत काढायचा प्रयत्न केला. पण झालं काय की सीतामाई या अत्यंत प्रकोपाने म्हणाल्या की श्रीरामांचा वध जर झाला तर मी कड्यावरून उडी घेईन आणि जलसमाधी घेईन किंवा विषप्राशन करेन आणि म्हणजे परपुरुषाकडून कुठल्या स्पर्शित होण्यापेक्षा मी मरण पसंत करेन. मग त्यावेळेला हे सगळं ऐकून लक्ष्मण अत्यंत संतप्त झाले आणि मग सीतेच्या या सगळ्या निंदेमुळे लक्ष्मणाने आता श्रीरामांचा शोध घ्यायला जायचं ठरवलं. आणि मग हीच संधी रावणाने साधली, म्हणजे तिथून लक्ष्मणांना पण म्हणजे कसं दूर करता येईल अशा पद्धतीने त्यांनी त्या मरीची सोबत योजना आखली होती की हे सीते, हे लक्ष्मण, असे त्या मरीचीने उद्गार रामांच्या आवाजाची हुबेहूब नक्कल करून काढले होते. आणि त्यामुळं काय झालं की सीतामाई यांच्या ह्या सगळ्या अशा भेदक आणि निष्ठुर भाषेमुळे लक्ष्मणाने संतप्त होऊन मग काय केलं की तिथून दूर जाऊन जे श्रीराम आहेत त्यांचा शोध म्हणजे घेण्याचं त्यांनी ठरवलं. मग आता जाताना त्यांनी काय केलं की लक्ष्मण रेखा आखली आणि सांगितलं की ही पार करू नको. पण तोपर्यंत रावणाची योजना सफल झाली होती. आणि मग साधूचा भगवा वेश घालून आता रावण जो आहे तो तिथे येतो. मग ही आधीची स्लाइड मग त्याची दाखवूया, ह्याच्या आधीची जी होती तर जो साधूचा वेश घालून आपले केस मध्यभागी बांधून पायात लाकडी वहाणा घातल्यात रावणाने आणि उजव्या खांद्यावर एक छत्री आणि डाव्या खांद्यावर एक दंड आणि कमंडलू त्यांनी धारण केला होता. अशा पद्धतीने रावणाने काय केलं, भटकणाऱ्या भिक्षूचं सोंग घेतलं. मग त्याची ह्याच्या आधीची स्लाइड दाखवली तर तिथे रावणाचं चित्र आहे, हा पहा. चित्रात पहा, अगदी हुबेहूब भटकणाऱ्या भिक्षूचं त्यांनी सोंग घेतलं. आणि मग सीतामाई आपण कुठे अश्रू ढळत बसल्या होत्या तर तिथे रावण प्रवेशद्वारापाशी आला. आणि म्हणजे रावणाचं येणं असं होतं की रावणाविषयी इतकं भय होतं सगळ्यांना की जो वारा होता तो सुद्धा व्हायचा थांबला, वृक्षावरच्या पानांची सळसळ थांबली आणि गोदावरीचं पाणी पण थबकलं, इतकं रावणाचं भय होतं सगळ्यांना. आणि वैदिक मंत्राचं उच्चारण करत रावण सीतेकडे आला आणि तिला न्याहाळून पाहताना म्हणजे तिला पाहत पाहत तो काय म्हणाला की म्हणजे एवढी सुंदर तू तरुणी आहेस आणि या जंगलात एकटीच कशी काय राहतेस, अशा पद्धतीने त्यांनी प्रश्न विचारला. मग आता जेव्हा सीतामाई यांनी सांगितलं की मी म्हणजे अयोध्या नगरीची जी आहे तर ती दशरथ महाराजांची स्नुषा आहे आणि भगवान श्रीरामचंद्रांचे जे आहेत तर त्यांची पत्नी आहे, अशा पद्धतीने तिने सांगितलं. तर त्यावेळेला तो तिची स्तुती करायला लागला तिच्या सौंदर्याची, बरं का. हम्म. आणि मग तो तिला म्हणाला की इथे पर्णकुटीत वनवासात राहण्यापेक्षा, म्हणजे तिने वृत्तांत सगळं सांगितलं की ते वनवासात कसे आले, तर इथे राहण्यापेक्षा तू माझ्याबरोबर राजवाड्यात चल आणि माझा पती म्हणून निवड कर. म्हणजे इतक्या धाडसाने तो सीतेशी बोलत होता. तर सीतामाई यांनी काय केलं, त्याच्याकडे दुर्लक्ष केलं. कारण त्यांनी ब्राह्मणाचा वेश घेतला होता ना. आणि मग ब्राह्मणाच्या म्हणजे ब्राह्मण कोणी असेल तर त्याच्या चरणी अपराध करायची तिची इच्छा नव्हती. आणि मग रावणाला बसण्यासाठी तरी सुद्धा तिने आसन दिलं, पाय धुण्यासाठी पाणी दिलं, बरं का. आणि त्याला भोजन दिलं. मग तिने सांगितलं तिचं नाव काय आहे, सीता आहे, मग मिथिलाचे जनक त्यांची ती कन्या आहे, म्हणजे तिने सांगितलं श्रीरामांशी विवाह झाला, हे सगळं तिने ते बसल्यावर आपलं सगळं वृत्तांत तिला त्यांना सांगितलं. आणि ते 14 वर्षासाठी वनवासात आले ते सगळं तिने सांगितलं होतं, बरं का. आणि तिने मग विचारलं तुमचं नाव काय,
आणि तुमच्या पूर्वजांच्या परंपरेबद्दल मला सांगा. ब्राह्मण देवता म्हणजे ब्राह्मण म्हणून तो आला, तर तुम्ही एकटे दंड करण्यात कसे काय आलात, असं तिने विचारलं. म्हणल्यावर त्या ब्राह्मणाने उत्तर दिलं, मी राक्षसांचा सम्राट रावण आहे. आणि मला देवदेवता सुद्धा माझं नाव ऐकून थरथर कापतात. आणि तू आता माझी प्रमुख राणी बन, आणि तुझ्यासाठी मी 500 दासी नेमतो, आणि आता हे जंगल सोडून टाक आणि सोबत लंकेला चल. अशा पद्धतीने रावणाने भाष्य केलं. म्हटल्यावरती सीतामाई अत्यंत क्रोधित झाल्या आणि त्या म्हणल्या, श्रीरामांच्या प्रती मी पूर्ण समर्पित आहे. आणि त्यामुळं म्हणजे श्रीराम जे आहेत, तर त्यांची जी बरोबरी आहे तू करूच शकणार नाही. म्हणजे आणि श्रीरामांच्या पत्नीला पळवून म्हणजे जाण्याचं तू साहस सुद्धा करू शकणार नाही, असं ते म्हणाले. आणि मग त्यांनी म्हणजे सीतामाया ज्या आहेत, तर त्या धाडसाने बोलल्या. की म्हणजे की श्रीराम हे कसे आहेत, गरुडासारखे आहेत आणि तू शुल्लक एका कावळ्यासारखे आहेत. श्रीराम कसे आहेत, महासागरासारखे आहेत, तर तू एका छोट्या डबक्यासारखे आहेत. किंवा राम कसे आहेत, चंदनाप्रमाणे आहेत, तर तू चिखलासारखे आहेस. अशा पद्धतीने त्यांनी म्हणजे त्याची वल्गना केली. आणि ज्याप्रमाणे माशी तुपात धडपडताना उपभोग घेण्याचा व्यर्थ प्रयास करते, तर तसं होईल तुझं. तू माझा काही उपभोग घ्यायचा प्रयत्न नाही करू शकणार. आणि श्रीराम जोपर्यंत पृथ्वीवर आहेत, तोपर्यंत तू माझा उपभोग पण घेऊ शकणार नाहीस. अशा पद्धतीने सीतामैया ज्या आहेत, तर त्या अत्यंत क्रोधित होऊन त्याला बोलतात. पण जरी ते धाडसाने बोलत असल्या तरी भीतीने थरथरत होत्या, कारण तिला रावण दहशत घालीत होता सीतामैयाला. आणि त्यामुळं सीता काय म्हणाली की आता रावण तिला काय म्हणत होता, मी कुबेराचा बंधू, सावत्र बंधू आहे, मी त्याला पराभूत केलंय, मी त्याचं पुष्पक विमान सुद्धा घेतलंय. आणि तो आता कैलास पर्वताच्या आसपास कुठेतरी फिरत असतो. सगळ्या देवदेवता मला वचकून असतात, आणि जिथे जिथे मी जातो तिथे तिथे सूर्यप्रकाश हा चंद्रप्रकाशाप्रमाणे बनतो, वारा आपोआप शांत व्हायला लागतो, मध्ये एकदम स्थिर होतात. आता तू काय कर, रामाला विसरून टाक. आणि तू माझ्या बरोबर चल, मला नकार देऊ नको. अशा पद्धतीने रावणाने तिला भीती दाखवायला सुरुवात केली. मग सीता काय म्हणाली की तू खरोखर असशील कुबेराचा बंधू, पण हे जे पापी हेतूने तू आलायस, तर हे म्हणजे हे पापी जो हेतू आहे, तर हे जे कृत्य आहे, तर म्हणजे पापी कृत्य जे आहे, तर अशा पद्धतीने करायचा प्रयत्न करशील, तर त्याचा काही परिणाम चांगला होणार नाही, अशा पद्धतीने सीतामैया तिला म्हणाले. मग रावणाचा तर संयम संपला. संतापाच्या भरात त्यांनी काय केलं, 10 मुख आणि 10 मुखांचे 20 बाहू आणि तीक्ष्ण दातांचं त्याचं अवाढव्य भयानक राक्षसी रूप दाखवलं. आणि तो म्हणाला, तर तुला असं पती हवा असेल की जो तिन्ही लोकांमध्ये सुविख्यात आहे, तर माझा स्वीकार कर. अशा पद्धतीने तिला भीती दाखवली. आणि त्यांनी काय केलं, रावणाने ताबडतोब आपला डावा हात पुढे करून सीतेच्या केसांना त्यांनी पकडलं. ते केसांना पकडून तिचा ताबा घेतला. आणि त्यांनी सुवर्ण विमान जे आहे, तर ते जवळ बोलावलं. आणि सीतेच्या जांघेवर उजवा हात ठेवून रावणाने तिला आपल्या दोन्ही हातामध्ये पकडून घेतलं. आणि विमानात चढून आकाशात उड्डाण केलं. मग आता सीता मोठ्या मोठ्याने आक्रोश करत होते, राम राम, तुम्ही इथे काय येत नाही, माझा बचाव करा, रावणाला तुम्ही दंड द्या. अशा पद्धतीने सीतामाईने आक्रोश करायला सुरुवात केली. मग त्यावेळी जटायूवर तिची दृष्टी पडली. मग जटायूने पण तिला वाचवायचा प्रयत्न केला. जटायू आणि सीतामायांचं कसं युद्ध झालं, सीतामायांना वाचवण्यासाठी रावणाचं कसं युद्ध झालं, सीतामायांना वाचवण्यासाठी रावण आणि जटायूमध्ये कसं युद्ध झालं, ते आपण अभ्यासलं होतं. म्हणजे त्या रावणाला पूर्णपणे जेरीस आणण्याचा प्रयत्न केला आणि सीतामायांची सुटका करण्याचा त्यांनी प्रयत्न केला होता. तरी देखील काय केलं, रावणाने काय केलं, त्याचे पंख छाटल्यामुळे तो घायाळ होऊन मृत्युमुखी पडला. पण तो म्हणजे जे श्रीराम आहेत, तर त्यांची वाट पाहत होता. आणि श्रीराम जेव्हा आले, तेव्हा रावणाने सीतामायाचं अपहरण केले. तर हा सगळा निरोप देऊन मगच जटायूने काय केले, आपले प्राण सोडले. मग भगवान यांच्या सेवा करत असताना, म्हणजे सेवा करत असताना, म्हणजे प्राण जरी म्हणजे त्यागावे लागले भगवत सेवेमध्ये, तर ते भगवान यांची सेवा कधी खंडित होता कामा नये. तर हे आपण जटायूंच्या कथेतून शिकतो. म्हणजे काय, की आपण भगवत सेवेमध्ये इतकं झोकून देऊन स्वतःला म्हणजे समर्पित होऊन समर्पित करून सेवा करायची असते, की प्रसंगी आपले प्राण जरी गेले तरी बेहत्तर. म्हणजे अशा पद्धतीची सेवा करणारे जटायू होते.
त्यामुळे श्रीकृष्णांची त्यांना जे श्रीरामांच्या रूपात जे अवतरले होते त्रेतायुगामध्ये, तर त्यांचे त्यांना आशीर्वाद मिळावे. किंवा आता जी भक्ती आहे, म्हणजे भक्ती देवी म्हणजे कोण, तर भक्ती देवीचं रूप म्हणजे सीतामाई. तर ती जी आहे, तर ती म्हणजे भक्ती देवी जी आहे, तर ती कुठल्याही म्हणजे कुठल्याही आपण म्हणू की शीघ्र मार्गाने आपल्याला नाही मिळवता येणार. तर त्यासाठी आपल्याला काय केलं पाहिजे, भक्तिमय प्रेममय सेवा जी आहे तर ती भगवान यांची करावी लागेल. आणि त्या सेवेद्वारेच आपण श्रीकृष्णांना, म्हणजे जे त्रेतायुगामध्ये श्री रामचंद्रांच्या अवतारात आले, तर त्यांना आपण संतुष्ट करू शकू. मग आता सीतामाईंचं अपहरण रावणाने केलं होतं. आता रावणाच्या उत्तुंग वंशावळीचं वर्णन करत असताना जटायूने राम राम असा उच्चार करत शेवटचा श्वास सोडला. आणि जे श्रीराम लक्ष्मण जे आहेत, तर म्हणजे त्यांच्या समोर त्यांनी श्वास सोडला. माता सीतेच्या म्हणजे अपहरणापेक्षा जटायूच्या मृत्यूनी मला अधिक यातना होत आहेत, की ज्यांनी माझ्यासाठी बलिदान दिलं, अशा पद्धतीने श्रीरामांनी उद्गार काढले. आणि मग जटायूच्या देहाला त्यांनी अग्नी दिला. आणि आपल्या सेवेचा पुरस्कार म्हणून जटायूला सर्वोच्च गती प्राप्त झाली. अशा पद्धतीने लक्ष्मणाने चित्ता रचली आणि श्रीरामांनी जटायूचा जो देह आहे तो त्यावर ठेवला. आणि दोन्ही बंधूंनी जटायूच्या दिवंगत आत्म्यासाठी श्रद्धांजली वाहिली आणि त्यांना जल अर्पण करण्यासाठी गोदावरी नदीत गेले. आणि त्यांनी वैदिक मंत्रांचं उच्चारण केलं आणि स्नान केलं. आणि अशा पद्धतीने भगवान यांनी जटायूचे अंत्यसंस्कार पार पाडले. आणि त्यानंतर सीतेचा शोध घेण्यासाठी त्यांनी वनभ्रमण सुरू केलं. पुढची लीला आपण अभ्यासूया. मग त्याच्या पुढची, ह्याच्या पुढे अजून याच्या पुढे. हा हा भक्ती देवी जी आहे, तर ती आपल्या हृदयामध्ये म्हणजे येऊन ती प्रसन्न होणं आवश्यक आहे. मग आपल्या हृदयामध्ये जर वेगवेगळे विकार असतील, तर त्या माध्यमातून आपण जर वेगवेगळे जे आहेत तर ते म्हणजे जे आहेत तर ते अपराध करत राहिलो, तर भक्ती देवी कधीच प्रसन्न होत नाही. म्हणजे आपण वेगवेगळ्या आमिषांनी जर म्हणजे तिकडे प्रभावित झालं आणि ती मिळवण्यासाठी, म्हणजे भौतिक स्तरावर, म्हणजे भौतिक प्रलोभनांना बळी पडलो, तर ती मिळवण्यासाठी जर आपण म्हणजे वेगवेगळ्या विकारांनी ग्रस्त असल्यामुळं वेगवेगळ्या भक्तांच्या चरणी किंवा विविध आपल्या संपर्कात जे येतात, जे कोणी येतात आपल्या संपर्कात, आपण म्हणजे सकाळी दिवसभरापासून आपण जे कार्य करत असतो आपलं, तर त्या सर्व लोकांच्या चरणी म्हणजे आपल्याकडून जर अपराध घडत राहिले, तर मग भक्तिदेवी प्रसन्न होतील का? तर बिलकुल नाही. तर आणि वैष्णवांच्या प्रती तर अपराध घडले तर काय होतं, की मग भक्तिदेवी जे आहेत तर त्या प्रसन्न होत नाही. आणि मग भक्तिदेवी कधी प्रसन्न होतील, तर जेव्हा आपली अपराध रहित सेवा होईल. मग अशी अपराध रहित सेवा जी आहे, तर ती भगवान जे आहे त्यांच्या चरणी जे आहे ते हनुमान यांनी दिली. आणि अशा अनेक भक्त आहेत, शबरी माता ज्या आहेत तर त्या त्यांची वाट पाहत होत्या अनेक वर्ष, म्हणजे त्यांची वाट पाहण्यातच गेली. भगवान येणार आहेत असं त्यांना सांगितलं होतं ऋषीने. तर त्यामुळं त्या त्यांची प्रतीक्षा करत होत्या. किंवा भगवानांचे असे असंख्य भक्त आहेत की त्यांनी काय केलं, अशा पद्धतीची म्हणजे जे आपण म्हणतो झुकून देऊन आपण म्हणू, किंवा पूर्ण समर्पित करून स्वतःला जी सेवा दिली, तर त्याद्वारे आपण म्हणजे हा भाग शिकू शकतो, की अशी म्हणजे संपूर्ण समर्पित तर होऊनच, पण अपराधरहित सेवा आपल्याला भगवानांच्या चरणी कशी देता येईल. आणि त्यातही नामापराध आणि वैष्णवापराध हे म्हणजे अत्यंत म्हणजे काय की म्हणजे सदैव म्हणजे आपण म्हणू की आपण जेव्हा भगवत भक्तीमध्ये येतो, तर त्यावेळेला पावला पावलावर आपण सेवा अपराध
असेल तर त्याला आपण श्रीकृष्णाची चरणी क्षमा याचना करू किंवा वैष्णवांच्या चरणी क्षमा याचना करू. पण नामप्रद आणि जे वैष्णवापराध असतात तर ते पावलोपावली घडण्याचे धोके असतात. तर हे टाळून आपण अपराधरहित सेवा आणि संपूर्ण समर्पित सेवा कशा पद्धतीने करू शकतो याचं उदाहरण म्हणजे भगवान श्रीरामांचे म्हणजे अत्यंत थोर असे भक्त म्हणजे हनुमानजी. आता हनुमानजींच्या विषयी आपण थोडस समजून घेणार आहोत. आता इथे हनुमानाचं चित्र आहे ना ते 30 स्लाइड घ्या. हनुमानजींच्या विषयीची जी माहिती आहे ना ह्याच्या आधी हनुमानजींचं जे उड्डाण करतानाचं चित्र आहे ना समुद्रावरचं तर 30 स्लाइड घ्या. तर रामायणामध्ये किष्किंधा कांड जे आहे तर त्यामध्ये आणि सुंदरकांडमध्ये जे आहेत तर ते हनुमान आणि वानर सेनेविषयी उल्लेख येतात. आता हनुमानजींनी काय केलं ते परायण होते. त्यांनी काय केलं की महेंद्र पर्वताच्या पायथ्याजवळ ते गेले आणि त्यांनी काय केलं प्रभू श्रीरामचंद्रांना साष्टांग नमस्कार केला आणि मग शिखरावर ते त्या महेंद्रगिरी पर्वताचे गेले आणि आपल्या देहाचा त्यांनी प्रचंड विस्तार केला. मग त्याचे हनुमानाचं चित्र आहे ना ती स्लाइड दाखवा. ही शेवटची स्लाइड ह्याच्या आधीचं उड्डाण करतानाचं जे चित्र आहे ना हनुमानाचं. हा हा आता भक्ती च्या मार्गावर अनेक अडथळे असतात. पण ते अडथळे कसे पार करून जायचं त्याचं उदाहरण म्हणजे भगवान जे आहे त्यांचे म्हणजे भगवान श्रीरामांचे जे भक्त आहेत हनुमान तर म्हणजे त्यांनी कशा पद्धतीने ते दूर केले तर त्याचं उत्तम उदाहरण आहे. तर त्यांनी काय केलं भगवान रामचंद्रांना साष्टांग नमस्कार केला आणि आपल्या देहाचा विस्तार केला प्रचंड असा. हातापायाने पर्वताचा भक्कम आधार घेतला आणि अत्युच्च उड्डाण घेण्यासाठी आपण मनस्थिती म्हणजे जी तयार करतो ना अशा पद्धतीने हनुमान स्वतःची करत होते. आणि मग त्यांनी काय केलं आपली सर्व शक्ती एकवटली आणि दीर्घ श्वास घेतला आणि त्यानंतर प्रभू श्रीरामचंद्रांच्या धनुष्यातून तसा बाण सुटावा असं त्यांनी अचानक हवेत एक उंच झेप घेतली. ते चित्रात पाहते उंच झेप घेतली महेंद्रगिरी पर्वतावर आणि मग इतकी ती उंच झेप होती त्यांची की ती झेप घेतल्यामुळं मागे रेटलेलं जे प्रचंड दाब होता ना त्यामुळे बऱ्याच पर्वत शिखरावरचे वृक्ष उन्मळून पडले काही आकाशात सुद्धा फेकले गेले. म्हणजे असं ते उड्डाण होतं आणि हनुमानजींच्या गतीमुळे वेगवान चक्रीवादळ तयार झालं आणि महासागर खवळला आणि पर्वताच्या लाटा अशा उंच उंच म्हणजे उंच उंच उठायला लागल्या आणि त्याच्या देहाला भिडायला लागल्या. म्हणजे अशा पद्धतीचं त्यांचं उड्डाण होतं आणि त्या जलपृष्ठावर पडलेली हनुमानजींची छाया सुद्धा मोठी होती म्हणजे अतिविशाल छाया होती. आता हवेत उड्डाण अशा पद्धतीने त्यांचं म्हणजे चालू होतं आणि ते उड्डाण करून समुद्र पार करून जात होते. मग दरम्यान काय झालं त्या समुद्रामध्ये म्हणजे जो समुद्र होता तर तिथे हनुमानजींचं जे हवेत उड्डाण होतं तर त्याची मोठीच्या मोठी अशी सावली तयार झालेली होती आणि मग हनुमान म्हणजे अशा पद्धतीनं त्या समुद्रावरून उड्डाण करून जातच होते. तर त्यावेळेला मैनाक नावाचा जो पर्वत होता तर तो पुढे आला आणि त्यांनी प्रार्थना केली हनुमंतांना प्रार्थना केली की तुम्ही विश्रांती घेण्यासाठी म्हणजे तुमची इच्छा असते तर तुम्ही इथे म्हणजे माझ्या इथे विश्रांती घ्या. म्हणजे काय की हनुमान म्हणजे जेव्हा उड्डाण हनुमानांचं जेव्हा हवेत सुरू होतं तर त्यावेळेला श्रीरामांच्या प्रती आदर्श म्हणजे आदर दर्शवण्यासाठी वेगवेगळ्या देवदेवतांनी सहाय्य करायचं ठरवलं. मग तसं श्रीराम जे होते ते म्हणजे जे होते ते इक्ष्वाकू राजाच्या वंशामध्ये होते अवतरित झालेले आणि मग त्यामुळं असुरांचा पाताळातून पृथ्वीवर होणारा जो थेट प्रवेश होता तो रोखण्यासाठी इंद्रांनी काय केलं होतं मैनाक नावाचा पर्वत सागराच्या मध्यभागी रोवून ठेवला होता. आणि आता मैनाक जो आहे तर त्याला पाण्याच्या पृष्ठभागावर उठण्याचा आदेश महासागरांनी दिला की जेणेकरून हनुमान यांना विश्रांती मिळायला योग्य स्थान मिळेल. आणि म्हणून जेव्हा मैनाक जो आहे तर त्यांनी हनुमानाच्या पराक्रमाची प्रशंसा केली आणि त्यांना सांगितलं की तुम्ही काही काळ विश्राम करू शकता. आणि मग तेव्हा त्यावेळेला हनुमानजींनी सांगितलं की
म्हणजे मला आता क्षमा करा, कारण मी इथे आता थांबण्याचं म्हणजे काही धाडस करू शकणार नाही. माझ्याकडं मर्यादितच वेळ आहे आणि त्यामुळं मी आता पुढे जाईन. मग त्यामुळं जे हनुमान होते ते पुढे गेले. मग आता ते जेव्हा पुढे जात म्हणजे उड्डाण त्यांचं हवेमध्ये असं सुरूच होतं. मग त्यावेळेला वेगवेगळे देवी देवता किंवा उच्च लोकातील ऋषीगण होते. तर ते नागमाता सुरसाकडे आले आणि तिला त्यांनी विनंती केली की हनुमानाच्या वास्तविक समजण्याची खात्री करायची आहे, तर आम्ही तुला विनंती करतो की तू काय कर, आता महाकाय राक्षसिणीचं रूप घे. हम्म आणि त्याला अडवण्याचा प्रयत्न कर, म्हणजे कोणाला तर हनुमानाला, आणि तो त्वरित तुझा पराभव करेल, नाहीतर तो निराश होईल. म्हणजे त्यांना आता हनुमानाचं सामर्थ्य जे होतं वेगवेगळ्या देवदेवतांना, तर ते पाहायचं होतं तपासून की खरंच याच्यामध्ये म्हणजे सामर्थ्य आहे की नाही. मग सुरसाने काय केलं, विद्रूप राक्षसीचं रूप घेतलं आणि हनुमानाचा रस्ता अडवण्यासाठी ती अचानक सागरामध्ये प्रकट झाली. मग तिने घोषणा केली की भगवान ब्रह्मदेवांच्या वरदानामुळे जो कोणी माझ्यासमोर येईल त्याला मी माझं खाद्य बनवते. मग आता तू माझ्या मार्गात आले तर आता म्हणजे तुला मी खाऊन टाकणार आहे, तर तू माझ्या मुखात प्रवेश कर. मग त्यावेळेला हनुमानाने सांगितलं की मी रामचंद्रांच्या अपहरण झालेल्या पत्नीचा म्हणजे सीतेचा ठाव ठिकाणा शोधून काढण्यासाठी, त्यांची सेवा करण्यासाठी प्रयत्न करतोय, तर तू मला मदत केली पाहिजेस. आणि तुला जर मला गिळायचं एवढंच आणि खाऊन टाकण्याचा अट्टासच असेल, तर मी सीतेला शोधून काढल्यानंतर रामचंद्रांची भेट घेतल्यानंतर या ठिकाणी याचं वचन देतो, मी तुझ्या मुखात न चुकता येईल असं सांगितलं बरं का. मग सुरसा काय म्हणाली की ब्रह्मदेवांच्या वरदानानुसार मला आता या क्षणीच तू म्हणजे खाण्यासाठी तू माझ्या मुखात प्रवेश करायला लागेल तुला, म्हणजे असं नाही चालणार, तू नंतर येतो म्हणालस तर. म्हटल्यावर क्रोधित होऊन हनुमानाने काय केलं की देहाचा विस्तार केला, म्हणजे तिनं आपलं मुख आहे ते विस्तारलं. म्हणल्यावर क्रोधित होऊन हनुमानाने पण आपल्या देहाचा विस्तार केला. तिला आव्हान दिलं, जर तू मला मुखात सामावून घेतलं तर तुझे मुख म्हणजे घेतलंस तर पहा. अशा पद्धतीने त्यांनी तिला मुख पसरायला सांगितलं. मग सुरसाने पूर्वीपेक्षा दुप्पट आकाराने आपले जबडे विस्तारले. मग अजून हनुमानाने आपला म्हणजे आकार आहे तो मोठा केला. मग आता अशा पद्धतीनं जेव्हा त्या दोघांच्या मध्ये म्हणजे जी चढाओढ सुरू झाली, तर त्यावेळेला एका क्षणात हनुमानजींनी काय केलं, एका अंगठ्याच्या आकार एवढं स्वतःला संकुचित केलं आणि त्यांनी काय केलं, ते वेगाने सुरसाच्या मुखात शिरले आणि तात्काळ बाहेर म्हणाले की हे दक्ष कन्या, म्हणजे हे दक्ष कन्या, आता तुझ्या वरदानाच्या अटीची मी पूर्तता केली, आता मी माझ्या प्रवासाला जातो. मग हनुमानाची जी चतुराई बघून सुरसा खुश झाली आणि ती आपल्या मूळ रूपात प्रकट झाली. आणि मग ती काय म्हणाली की शाब्बास, आता तू तुझी कामगिरी फत्ते करू नये. आणि अशा पद्धतीने जे हनुमान होते तर त्यांची ही जी नागमाता आहे, तर म्हणजे तिने सुरसेचं रूप घेऊन परीक्षा घेतली आणि ती कोणामुळे घेतली, देवदेवता जे आहेत तर त्यांच्या म्हणण्यानुसार. मग आता हनुमान आकाशाच्या म्हणजे आकाशातून उड्डाण करतच होते. मग त्यावेळेला सिंहलिका नावाची एक राक्षसी स्त्री आहे, तर तिने काय केलं, हनुमानजींची जी विशाल छाया होती त्या पाण्यावरती समुद्राच्या, तर ती पकडली आणि ती बरेच दिवस म्हणजे जे आहे तर ती भक्ष्याच्या शोधात होती. म्हणजे ती जी आहे तर ती आवासून हनुमानाकडे म्हणजे यायला लागली. मग आता उलटी चाल खेळत स्वतःला अतिशय लहान आणि संकुचित म्हणजे जे आहे तर असं त्यांनी केलं आणि सिंहलिकेच्या मुखात प्रवेश केल्यानंतर हनुमान जे आहे तर त्यांनी काय केलं, आपल्या पंजाच्या सहाय्याने तिच्या हृदयाचे तुकडे करून टाकले आणि सिंहलिकामुळे ती मृत होऊन पडली. आणि मग हनुमान तिच्या देहातून वर आले आणि मग त्यांनी आपलं पुन्हा विस्तारित रूप धारण केलं आणि अशा पद्धतीने ही लीला घडली. म्हणजे आता त्रिकुट पर्वत जो आहे तर तो आला. म्हणजे अशा पद्धतीचं त्यांचं उड्डाण सुरूच होतं. मग वाटेत त्रिकुट पर्वत आला. मग म्हणजे 100 योजनांचं उड्डाण केलं होतं तरी सुद्धा त्यांना थकवा वाटत नव्हता. आता इथे चित्रात पहा, म्हणजे अशा पद्धतीनं विविध अडथळे आपल्याला भक्ती मार्गावर येत असतात, पण ध्येयाने प्रेरित राहून अत्यंत हुशारीने, अत्यंत चलाकीने श्रीराम सेवेसाठी तत्पर असणारे असे हनुमान होते आणि
सेवा कुठेही खंडित नाही झाली पाहिजे, यासाठी त्यांनी काय केलं, सगळ्या आलेल्या प्रसंगांना ते सामोरे गेले आणि त्यांनी त्यावर अत्यंत चलाखीने आणि अत्यंत हुशारीने किंवा साहसी कृत्य करून म्हणजे सिंहलिकीचा त्यांनी वध केला. अशा पद्धतीने त्यांनी उपाय योजले आणि मग ते आपलं उड्डाण जे आहे ते करून पुढे पुढे जातच राहिले. मग अशा पद्धतीने जे हनुमान होते त्यांनी त्रिकुट पर्वताच्या शिखरावरती आता म्हणजे उड्डाण केलं आणि आता लंका नगरीचं दृश्य त्यांनी पाहिलं. म्हणजे काय की त्रिकुट पर्वतावर लंका नगरी ही जी आहे तर ती वसलेली होती, म्हणजे ते तिथे पोचले आणि तिथे पोचल्यानंतरच त्यांचं जे म्हणजे त्यांनी विश्रांती घेतली, म्हणजे त्यांचं जे उड्डाण आहे ते जे आहे तर ते महेंद्रगिरी पर्वतापासून 100 योजनांचं म्हणजे अंतर, म्हणजे इतकं उड्डाण करून सुद्धा त्यांना किंचितही थकवा आला नव्हता आणि त्यांनी त्रिकुट पर्वतावर ते उड्डाण केलं होतं. म्हणजे अशा पद्धतीने हनुमान जे आहे तर त्यांनी आपली सेवा बजावली होती. मग आता त्यांनी सूर्यास्त होण्याची वाट पाहिली आणि मग उंच भिंतीवर उडी मारत त्यांनी नगरामध्ये प्रवेश केला. आता नगरामध्ये प्रवेश केल्यानंतर तिथे जे आहे तर ती एक राक्षसी त्यांच्या म्हणजे त्यांच्या समोर आली. ती लंकेची अधिष्ठात्री देवी आहे असं म्हणाली. आणि ती रावणासाठी काय करते, रक्षण करत असते रावणाच्या नगरीचं. आणि तू माझ्या अनुमतीशिवाय ते कसं काय प्रवेश केलास, मी आता तुझा वध करेन असं म्हणाली. मग हनुमान काय म्हणाला की मी या नगरीत म्हणजे ही जी नगरी आहे ते ब्रह्मती करण्यासाठी आणि इथले भव्य राजवाडे आणि उद्याने पाहण्यासाठी आलोय. त्यावर लंका क्रोधित होऊन काय म्हणाले की तू काही असं करू शकत नाहीस. म्हटल्यावरती डाव्या तळहाताने हनुमान जे आहेत तर त्यांना तिने चापट मारली. म्हटल्यावरती हनुमान जे आहेत तर ते संतप्त झाले आणि त्यांनी काय केलं, ती लंका नावाची जी राक्षसी होती त्याच्यावरती डाव्या हाताचा मुष्टीप्रहार केला. आणि आता एखादी स्त्री आहे म्हणजे असल्या म्हणजे तिला जर अशा पद्धतीनं मुष्टीप्रहार केला तर म्हणजे तो म्हणजे खूप वेदनादायी असं होतं. मग त्या आघाताने ती लंका जी आहे तर ती वेदनेने कळवळत जमिनीवर कोसळली आणि तिने सांगितलं की मला सोडून दे. आणि खराखुरा वीर काही स्त्रियावरती आघात करत नाही. मग तिने काय सांगितलं की फार पूर्वी मला ब्रह्मदेवाने सांगितलं की जेव्हा एक वानर येऊन तुझ्यावर वर्चस्व प्रस्थापित करेल तेव्हा समज की या नगराचा आणि राक्षसांचा विनाश आहे तो अटळ आहे. आणि तू जो आता त्याचं कारण मी समजू शकते, माझा पराभव मी मान्य करते आणि तुझं जे कारण आहे म्हणजे इथे येण्याचं ते मी समजू शकते. आता रावणाचा अंत जवळ आलाय हे मला समजलंय असं तिने सांगितलं. आणि ती त्याला म्हणाली की आता तू लंकेश प्रवेश करू शकतोस, माझी अनुमती आहे. मग त्वरित काय केलं, लंकेच्या म्हणजे जी नगरी होती लंकेची म्हणजे लंका नगरी जी होती ज्या बाजूला वसली होती तिथे एका राजवाड्यावरून दुसऱ्या राजवाड्यावर अशा पद्धतीने एका छतावरून दुसऱ्या छतावर अशा पद्धतीने झेप घेत जे आहे ते सीतेचा शोध घेत घेत जे हनुमान आहेत तर ते सीतामयापर्यंत पोहोचले. हा, मग आता सीता मैया जिथे होत्या अशोकवनामध्ये तर तिथे हनुमान पोहोचले. मग तिथे सीता मैयांच्यावर पहारा देणाऱ्या वेगवेगळ्या राक्षसी होत्या. तर ते तिने पाहिला, त्यांना सीता मैयांचा शोध लागल्यामुळे त्यांच्या नेत्रातून अश्रू वाहायला लागले. मग तिला न्याहाळतच त्या अशोक वृक्षाच्या शेंड्यावर लपून बसले. मग रात्र हळूहळू सरायला लागली. मग त्यावेळेला मग त्यांनी काय केलं की म्हणजे हनुमान जे हनुमान होते तर ते लपून बसले होते अशोक वृक्षाच्या शेंड्यावरती. आणि ह्या जो रावण आहे तर त्याच्यासोबत त्याच्या स्त्रिया ज्या आहेत तर त्या त्यांनी पाहिलंय की त्या सगळ्या रावणासोबत निघाल्या होत्या आणि ते सगळे जे आहेत तर ते रावणाच्या पाठोपाठ नशापान केल्यामुळे रावण झुकांड्यात तिथे येत होता आणि त्याच्या पाठोपाठ त्या येत होत्या. मला हनुमानाने रावण जवळ येत असल्याचं पाहिलं म्हणून ते पुन्हा एकदा फांद्यांच्या मध्ये लपून बसले. आणि मग रावण आल्याचं पाहून सीतेने काय केलं, आपल्याला होता येईल तेवढं अंग सगळं झाकून घेतलं आणि
मग ती म्हणजे म्हणजे ती भीतीने थरथर कापू लागली आणि त्यानंतर तिने म्हणजे काय केलं की रुदन करायला सुरुवात केली. कारण भगवान यांच्या विरहामध्ये सदैव म्हणजे त्या विरहाग्नीमध्ये सदैव सीतामाई होत्या आणि त्यामुळे त्या जमिनीवर बसलेल्या होत्या आणि त्या रुदन करत होत्या. मग सीतेच्या समोर येऊन तो पुन्हा म्हणाला की म्हणजे तू रामाचा विचार आता सोडून दे, आणि तू माझ्याशी विवाह कर. आणि जोपर्यंत तू उत्स्फूर्तपणे स्वतः तयार होत नाहीस माझ्याशी विवाह करायला, तोपर्यंत मी तुला स्पर्श पण करणार नाही. तू एक देवी आहेस आणि कशाला या सगळ्या यातना करतेस, अशा पद्धतीने रावण तिला म्हणाला. माझी सम्राज्ञी हो, आणि सगळ्या या सुखाचा उपभोग कर, अशा पद्धतीने तो म्हणजे तिला पुन्हा समजावायला लागला. तर सीतेने काय केलं, एक गवताची काडी घेतली आणि तिच्यामध्ये आणि रावणामध्ये ठेवली आणि मग ती काय म्हणाली, ही काडी म्हणजे त्याच्याशी प्रत्यक्ष संपर्क करण्याच्या म्हणजे अनिच्छेला निदर्शनाचं प्रतीक म्हणजे काडी असते. म्हणजे आता कुलीन स्त्रियांमध्ये सीतामय्या ज्या आहेत त्या, मग अशा स्त्रिया काय करतात, गवताची काडी त्यांनी घेतली आणि आपल्या आणि रावणामध्ये ठेवले. म्हणजे काय की ही काडी म्हणजे प्रत्यक्ष संपर्क करण्याची अनिच्छा दाखवण्याचं प्रतीक आहे. म्हणजे तू त्याच्यावर काय म्हणाल्या रावणाला की तू तुझं मन माझ्यापासून म्हणजे माझ्यावर जे तुझं आसक्त मन आहे तर ते तू दुरावलं पाहिजेस. तुझ्याकडे आधीच असलेल्या भार्या ज्या आहेत सगळ्या म्हणजे ज्या पत्नी आहेत त्यांच्यापासून तू संतुष्ट व्हायला पाहिजेस. तू माझी कधीच नाही प्राप्ती करू शकणार. आणि पापी व्यक्ती जे असतात ते कधी जीवनात पूर्णत्व नाही म्हणजे प्राप्त करू शकत. माझा जन्म थोर घराण्यात झालाय आणि धार्मिक विधिविधानानुसार माझा विवाह झालाय. त्यामुळं धर्मतत्वांच्या विरुद्ध जाणारी अशी कुठलीच गोष्ट मी करणार नाही आणि त्यामुळं माझा कृपा कटाक्ष प्राप्त करण्याची तुझी आशा सुद्धा सफल होणार नाही, असं ती म्हणाली. आणि तू विकृत आचरण तरी देखील करत असशील तर मग तुझा विनाशाची तू तयारीच ठेव, अशा पद्धतीने त्यांनी त्याला दटावलं. आणि जेव्हा सीतामैया हे सगळं म्हणजे बोलत होत्या, त्यावेळेला संतप्त झालेला रावण म्हणजे तिला प्रत्युत्तर देत होता. 1 वर्ष मी तुला म्हणजे आता वेळ देतो, अवधी देतो आणि त्यातले 10 महिने आधीच निघून गेलेले आहेत आणि त्यानंतर जर म्हणजे 2 महिने मी आता प्रतीक्षा करणार आहे आणि त्यानंतर जर तू तुझा प्रतिसाद नाही दिलास तर म्हणजे तर माझ्या स्वयंपाकाकडून काय करेन, मी तुझे तुकडे तुकडे करायला सांगेन आणि माझ्या न्याहारीला तुला वाढायला सांगेन. म्हणजे म्हणजे काय की तुझ्या शरीराच्या तुकड्यांची न्याहारी जी आहे तर ती मी करेन, अशा पद्धतीने रावणाने संतप्त होऊन उद्गार काढले. आणि मग हे सगळं असं सुरूच होतं आणि हे सगळं हनुमानांनी म्हणजे पाहिलं. मग आता एक जटा नावाची राक्षसी तिला म्हणाली की तू हा सगळा गर्व सोडून दे आणि रावणाला स्वीकार. मग दुर्मुखी नावाची राक्षसी म्हणाली की तू मूर्ख स्त्री आहेस, रावणाची सम्राज्ञी तू का म्हणजे बनायला नकार देते. अशा पद्धतीने सगळ्या तिला राक्षसी पण समजावत होत्या. मग अजमुखी नावाची राक्षसी म्हणाली की बस किरकोळ तू वाद घालू नकोस, तू रावणाला स्वीकारून टाक. अशा पद्धतीने त्याच्यावर राक्षसी पण दहशत घालत होते. हे सगळं दृश्य जे आहे तर हे सगळं जे आहे तर ते हनुमानांनी पाहिलं. आणि मग आता हनुमान जे आहेत तर त्यांनी काय केलं, म्हणजे या सगळ्या ज्या राक्षसी होत्या त्यांचा पहारा सीतामैयांच्या भोवती होता. मग आता सर्व काळ झाडावर लपूनच राहिले होते हनुमान. मग त्यांनी हा सगळा राक्षसीमधला संवाद ऐकला, सीतामैयांना ते कसे त्रास देत होते हे सगळं पाहिलं. आणि मग आता म्हणजे श्रीरामचंद्रांचा संदेश आपण घेऊन कसं सीतामैयांच्या समोर जायचं असं त्यांनी विचार केला. हम्म आणि सीतामाईंना न दाखवतात श्रीरामांच्या आशेचा किरण आपण सीतामाईंना न दाखवता श्रीरामांकडे परत आपण गेलो तर निश्चितच मोठी चूक घडेल. या क्षणी सीतामाई खूप दुःखी आहेत आणि प्राणत्याग करू शकतात आणि राक्षसी स्त्रिया त्यांच्यावर कडक पहारा देतात. मग आता मी तिच्याशी कसा काय संवाद करू असं त्यांच्या मनात विचारायला. पण काही करून मला सीतामाईंशी संवाद केलाच पाहिजे. म्हणजे पहा, मग सीता मैयांशी संवाद करण्यासाठी त्यांनी आता प्रयास केले. मग आता पहारा देणाऱ्या स्त्रिया जेव्हा बेसावत असतील तेव्हा मी सीतेशी जाऊन बोलेन असं त्यांनी ठरवलं.
आणि मी तर ब्राह्मणासारखं बोललो तर मला सीतामाया रावणच पुन्हा समजतील साधूच्या वेशात आलेला, आणि त्या दुःखी आहेत. आणि एक वानर मनुष्याप्रमाणे बोलत असल्याचं ऐकून मी रावणच आहे असं पण वाटेल सीतामायाला. म्हणजे काय की मला अत्यंत सावध राहायला पाहिजे. सीतामाया जर किंचाळल्या तर पहारेकरी जागे होतील आणि रावणाला बोलावतील आणि मला बंदी बनवतील. म्हणजे अशा पद्धतीने त्यांची द्विधा मनस्थिती झाली. मग वृक्षांच्या फांद्यामध्येच लपून बसून हनुमानाने काय केलं, सीतेला ऐकू जाईल अशा पद्धतीनं जे इक्ष्वाकू कुळ होतं, तर त्या कुळाचे जे विषयी गान करायला सुरुवात केली. म्हणजे इक्ष्वाकू जो राजा होता, त्याचे वंशज राजा दशरथ यांचं नाव घेऊन त्यांना 4 पुत्र लाभले. अशा पद्धतीने हे सगळं जे कथानक आहे ना, नंतर ते त्यांनी गायला सुरुवात केली. खूप सुंदर कथानक, म्हणजे खूप सुंदर असं जे हनुमानजींनी गायलंय ना, म्हणजे रामस्तुती किंवा कुलस्तुती गातात ना, तर ती खूप सुंदर अशी गायली आहे. तर ती मी तुम्हाला सगळ्यांना आता ती तुमच्यासमोर ती सादर करते. तर ती इतकी सुंदर आहे, ते ऐकून सीतामैयांना फार आश्चर्य वाटलं. तर त्याचं पहिलं वाक्य काय आहे पहा. इक्ष्वाकू कुळाचे वंशज राजा दशरथ त्यांचे नाम राजधर्म आणि पराक्रमाने अयोध्येला वाढवली शान, असं ते गात होते. 4 पुत्रांचे लाभले भाग्य, श्रीराम प्रिय असे तयात असीम शक्तींचा विस्तार, साक्षात विष्णू मनुष्य रूपात कैकेयीचा श्रीहट्ट नडला, श्रीरामांना धाडले वनवासाला, पितृआज्ञा शिरोधार्य त्यांनी सीता आणि लक्ष्मण पितृआज्ञा शिरोधार्य त्यांना सीता आणि लक्ष्मण सोबतीला, राक्षसांचा वध करून ऋषीमुनींना भयमुक्त केले, मारीचीला संगी घेऊन रावणाने सीतेला पळवले, सीतेचा शोध घेता घेता श्रीराम सुग्रीव झाली मैत्री, दक्षिणेच्या शोधमोहीम माझी हनुमानाची लागली वर्णी, अनेक पर्वत ओलांडून तुफान सागर केला पार, मग तुम्ही गवसला यशाचे खुलवीत द्वार, प्रिय पत्नीला मुक्त करण्यास श्रीराम इथे येतील, कृपया काही संदेश द्यावा, त्यांचे हृदय शांत होईल. अशा पद्धतीने त्यांनी काव्य गायला सुरुवात केली. उत्तम कवी होते ना हनुमान. मग सीता जेव्हा हे ऐकत होते तेव्हा ते खूप आश्चर्यचकित झाले आणि गाणाऱ्याचा तिने शोध घेतला, तर तिने वरच्या दिशेने पाहिलं तर तिला हनुमान दिसला. मग ते अजून भयभीत झाले. पण एखाद्याच्या स्वप्नामध्ये जर वानर दिसलं तर ते अत्यंत शुभ असतं, म्हणजे ते अत्यंत अशुभ असतं असा तिने विचार केला. पण भयभीत झाल्यामुळे आणि मानसिक श्रमामुळे सीतामायांना चक्कर आले आणि त्या मूर्छित होऊन पडल्या. मग काही वेळानंतर शुद्धीवर आल्यावर त्यांना वाटलं स्वप्नामध्येच वानर पाहिलाय आणि मी श्रीराम लक्ष्मण यांच्या खुशालीसाठी प्रार्थना केली पाहिजे असं त्यांनी विचार केला. आणि मग हनुमान झाडावरून खाली उतरले आणि सीतेसमोर हात जोडून उभे राहिले. मग तिने चौकशी केली की आपण कोण आहात. आणि मग तेव्हा म्हणजे त्यांनी सांगितलं की मी श्रीरामांची पत्नी आहे, सीतामाई आहे, आणि म्हणजे राम नाव ऐकल्यावर सीतेला हर्ष झाला होता. तर तिने हनुमानाला आपली सगळी कथा सांगितली. मग हनुमान जे आहेत तर ते ओळखत होते सीतामाईंना. मग रावणाने मला फक्त 2 महिनेच वेळ दिलाय आणि श्रीराम त्यापूर्वी आले नाहीत तर मी स्वतःहूनच जीवन त्याग करेन असं सांगितलं सीतामाईंनी. मग आता सीतामाया त्यांच्याशी सगळं बोलत असताना मग त्यांनी सांगितलं की मी श्रीरामांचा दूत आहे. म्हणजे दूत म्हणून जेव्हा ते गेले तेव्हा त्यांनी मुद्दामून प्रश्न विचारला सीतामायाना की तुम्ही कोण आहात. का तर राक्षसी पण सीतामायाच्या रूपात असायच्या ना, आणि हे दूत होते म्हणजे त्यांना धोका आहे, म्हणजे ते किती सावध होते. मग सीतामाया जे आहेत ते सर्व काही स्वतःहून आपणहून सांगतात हनुमानाला, तेव्हा त्यांना आत्मविश्वास वाटला की ह्या खरोखरच्याच सीतामाया आहेत. आणि मग श्रीरामांचं मी दूत आहे त्यांनी सांगितलं, आणि त्यांनी सांगितलं की मी खात्री देतो की तुम्हाला शोधून काढण्यासाठी आणि तुमची खुशाली जाणून घेण्यासाठीच मला पाठवलंय. हे ऐकून सीता मैया ज्या आहेत तर त्या खुश झाल्या. आणि मग सीतामाया ज्या आहेत तर त्या अत्यंत म्हणजे आनंदित झालेल्या हनुमानजींनी पाहिल्या. आणि त्यांनी मग सांगितलं की मला म्हणजे हनुमानजींना सांगितलं की मला श्रीरामांच्या बद्दल काहीतरी सांगा, त्यांची म्हणजे त्यांचं क्षेम कुशल आहे ना, आणि त्यांच्याविषयी म्हणजे मला तुम्ही काहीतरी सांगा, त्यांच्याविषयी ऐकण्यासाठी मी उत्सुक आहे. मग हनुमानजींनी राम आणि लक्ष्मण यांचं खूप सुंदर असं वर्णन केलं. ते ऐकून सीतामाई अत्यंत आनंदित झाल्या. आणि मग
सीतामाई त्या त्यांच्यावर प्रसन्न झाल्या. आणि मग त्यांनी सीतामाई यांनी हनुमानजी जे आहेत तर त्यांना म्हणजे त्यांचं जे साहस होतं तर त्याच्याबद्दल त्यांनी खूप खूप त्यांचं कौतुक केलं. आणि प्रभूंना म्हणजे जे आहेत तर ते प्रभूंना तुम्ही भेटल्यानंतर म्हणजे आता तुम्ही भेटायला प्रभूंना जाणार तर तुम्ही मला, मी श्रीरामाकडे आता परत जातो तर तुम्ही आता मला असं काहीतरी द्या की तुम्हाला म्हणजे मी भेटलोय अशी प्रभूंना खात्री पटेल. मग श्रीरामांना खात्री देण्यासाठी तू एका प्रसंगाचं कथन करू शकतोस असं तिने सांगितलं की चित्रकूटमध्ये असताना एके दिवशी जलक्रीडा केल्यानंतर जे आहेत तर ते श्रीराम जे आहेत तर ते सीतामयांच्या जवळ आले. मग तेव्हा एक कावळा जो होता तर तो चोचीने मारू लागला सीतामयांना. त्यांचं मांस खायची इच्छा होती. मग त्याला कावळ्याला दूर पळवून लावण्यासाठी एक मातीचा ढेकळं जेव्हा उचलला तेव्हा कावळा तो कुठेतरी लपून बसला होता. आणि क्रोधित म्हणजे ते त्यावेळी म्हणजे सीतामाई क्रोधित झाल्या होत्या. आणि त्यावेळेला काय झालं म्हणजे त्या क्रोधित झालेल्या असल्यामुळे त्यांची जी वस्त्र होती तर ती खेचली गेली आणि त्यामुळे ती सैल झाली आणि ती खाली गळाली. आणि हे पाहून श्रीराम हसायला लागले. मग हा जो प्रसंग आहे हा तुम्ही श्रीरामांना जाऊन सांगा म्हणजे त्यांना खात्री पटेल की सीतामायांची भेट झाली. अशा पद्धतीने हनुमानजी जे आहे तर त्यांनी जेव्हा म्हणजे श्रीरामांनी दिलेली जी अंगठी आहे तर ती जेव्हा सीतामाई यांना दाखवली त्यानंतर सीतामाई यांना त्यांनी सांगितलं की तुम्ही मला असं काहीतरी सांगा किंवा द्या की प्रभूंना दाखवल्यावर भेट झाल्याची खात्री पटेल. मग हा प्रसंग सांगायला त्यांनी सांगितला. मग अशा पद्धतीने हनुमान जे आहेत तर त्यांनी आपली सेवा बजावली आणि त्यांनी पुन्हा सीतामाई यांचा तर त्यांनी म्हणजे निरोप घेतला. आणि मग त्यांना खूप असा थकवा आला होता आणि खूप म्हणजे त्यांना म्हणजे त्यांनी काही खाल्लेलं नव्हतं, भूक लागली होती. मग त्यांनी काय केलं की सीतामाई यांना विचारलं की आता या अशोकवनातल्या म्हणजे जे आहेत अशोक वाटिकेतले जे वेगवेगळे वृक्ष आहेत तर ते तिथली फळं आहेत तर ते फळांचे वृक्ष त्यांनी हलवायला सुरुवात केली. तिथून जवळपास ज्या बागा होत्या किंवा तिथं जे फळांचे वृक्ष होते आणि मग त्यांना म्हणजे भूक लागली होती म्हणून त्यांनी म्हणजे ते वृक्ष गदागदा हलवायला सुरुवात केली, उपटायला सुरुवात केली. आणि मग अशा पद्धतीने हनुमानजींनी ते एक प्रकारे लीलाच केली होती. म्हणजे हे सगळं श्रीकृष्णांच्या श्रीरामांच्या इच्छेनंच हे घडत होतं. मग आता भगवान श्रीराम जे आहेत तर त्यांचं ते दास आहेत हनुमानजी. आणि त्यामुळं त्यांच्यावर सैन्य धावून आलं. मग त्यावेळेस त्यांनी सैन्य जे आहे तर त्यांच्यावर हल्ला चढवला. मग म्हणजे हनुमान जे होते तर अशोक वाटिकामध्ये जे संरक्षण देणारे जे जे राक्षसांचे म्हणजे भव्य मंदिर होतं तर ते पण उद्ध्वस्त त्यांनी करून टाकलं. म्हणजे अशा पद्धतीने त्यांनी म्हणजे सगळी नासधूस करून टाकली. आणि राम लक्ष्मणचा विजय असो, वानरसेनचा विजय असो अशा पद्धतीने त्यांनी जय जयकार करायला सुरुवात केली. मग आता जंबूमाली नावाचा तिथला माली होता त्याच्या मुखावर त्यांनी ठोसे लगावले आणि म्हणजे त्याला रक्तबंबाळ करून टाकलं. आणि एक आवाढव्य वृक्ष म्हणजे जो आहे तर तो त्यांनी काढला आणि हवेत गरागर फिरवला आणि त्या जंबूमालीवर त्यांनी सोडला आणि त्यामुळे त्याचा मृत्यू झाला. अशा पद्धतीने म्हणजे त्यांनी नुकसान करायला सुरुवात केली. मग रावणाने काय केलं आपल्या आघाडीच्या सेनापतीला पाठवलं आणि हनुमानला बंदिस्त करून आणायचं. हनुमानाला म्हणजे बंदिस्त करून काहीही करून तुम्ही ते घेऊन या असं सांगितलं. सगळ्यात राक्षसांनी काय केलं हनुमानाला गरडा घातला आणि सेनापती होता त्याचा दुर्धर नावाचा त्यांनी 5 बाण सोडले की त्याच्या कपाळात जाऊन घुसले. अशा पद्धतीने त्याच्यावर तो सेनापती धावून गेला. आणि सगळे जे होते उरलेले 2 सेनापती प्रभास आणि भास्करनं त्यांनी पण त्याच्यावर हनुमानावरती म्हणजे असे चाल करून गेले सगळे. आणि त्यांनी जे आहे तर ते हनुमानजींच्यावर वेगवेगळे बाण सोडायला सुरुवात केली. मग आता हनुमानजींनी या सगळ्यांना चिरडून टाकले, इतके शक्तिशाली होते. आणि असं हे सुरूच होतं. म्हणजे तिकडून वेगवेगळ्या राक्षसांना पाठवायचं रावण आणि जे हनुमान आहेत ते सगळ्यांना
मारून ठार करून टाकायचे. मग हनुमानाचा पराक्रम म्हणजे इतका म्हणजे होता की राक्षसराज रावण जो आहे तर म्हणजे त्यांनी आता इंद्रजित जे आहे तर त्यांना पाठवलं आणि मग इंद्रजितांनी काय केलं, हनुमान जे आहेत तर त्यांना म्हणजे त्यांना हनुमान जे आहेत तर त्या म्हणजे त्यांना तो भेटला. मग इंद्रजिताने आपल्या रथावर स्वार होऊन तो हनुमानजींच्या समोर आला आणि बाणांचा तो वर्षाव करायला सुरुवात केली. मग हनुमानने मोठ्याने गर्जना केली. इंद्रजितला पाहून त्यांना आनंद झाला होता आणि मग आता हनुमानजी जे आहेत ते इंद्रजित जित आहेत तर त्याच्यावर प्रहार म्हणजे करणार होते. पण इंद्रजितांनी काय केलं, हनुमानाचा वध करण्याचा पण असमर्थ होते हे जाणलं होतं आणि मग त्याला वध करून हनुमानाचा वध करण्यापेक्षा आपण त्याला पकडून घेऊन जाऊया असा तिने विचार केला आणि त्यांनी काय केलं, विशेष अशा ब्रह्मास्त्राचा प्रयोग केला आणि हनुमानाला तात्काळ त्यांनी बंदिस्त केलं. म्हणजे तो बेशुद्ध अवस्थेतच हनुमान आहे तो भूमीवर कोसळला आणि मग ब्रह्मदेवाच्या शक्तीने आपण बांधलं जातं हे त्यांना समजू शकत होतं. पण त्याच वेळी आठवलं की ब्रह्मदेवांकडून वरदान मिळालं होतं हनुमानजींना की त्यांच्यावर अशा अस्त्रांचा प्रभाव आहे ते म्हणजे जरी झाला तरी आवाहन केल्यावर थोड्या अवधीतच तो संपुष्टात येईल आणि त्यामुळे आता मी स्वतःला मुक्त करू शकत नाही, पण आता मी काही घाबरण्याचं कारण नाही, थोड्या वेळाने मी स्वतःला मुक्त करू शकेन. अशा पद्धतीने हनुमानजींनी विचार केला आणि मग त्याला इंद्रजितनी काय केलं, रावणासमोर त्याला नेऊन म्हणजे तिथं उभं केलं. मग तर रावणाचा प्रधानमंत्री जो आहे तर त्यांनी विचारलं की हनुमानाला की इथे येण्याचा तुझा उद्देश काय आहे, तो जर सांगितलास तर तुला सोडून देण्यात येईल. मग हनुमानने उत्तर दिलं की मला रावणाला भेटायची जिज्ञासा होती म्हणून मी इथे आलो, म्हणजे इथे आलो होतो. अशा पद्धतीने त्यांनी उत्तर दिलं. मग आता रावणासमोर त्याला सादर करण्यात आलं. मग त्यावेळेला हनुमानाच्या बोलण्यामुळे रावण अत्यंत संतापला आणि क्रोधाने त्याचे लालबडक डोळे म्हणजे गरागरा फिरायला लागले. मग तात्काळ या वानराचा वध करा, म्हणजे जेव्हा त्याला समोर रावणाच्या नेलं तेव्हा हनुमान जे होते ते स्तुती करत होते रामचंद्रांची, त्यामुळं रावण संतापला. मग विभीषणाने काय सांगितलं, दूताची हत्या करणं योग्य नाही आणि त्यामुळं त्यांनी काय सांगितलं की दूताची आपण हत्या करणं योग्य नाही आहे आणि आपल्या क्रोधाला तुम्ही नियंत्रित म्हणजे केलं पाहिजे. मग त्यावर रावणाने काय केलं, हनुमानाच्या शेपटीला कापडी चिंध्यांना चिंध्या ज्या आहेत त्या गुंडाळून टाका आणि त्या शेपटीला त्याला भिजवून त्या शेपटीला आग लावून टाका आणि अशा पद्धतीने ह्याला आपण दंडित करूया असा निर्णय घेतला आणि राक्षसांना त्यांनी सांगितलं, आज्ञा दिली आणि मग त्या राक्षसांनी हनुमानाला रस्त्यावर खेचत आणलं आणि जमलेल्या लोकांसमोर गुप्त हेराला पकडल्याचं जाहीर केलं. आणि मग सगळ्या चिंध्या त्याच्या शेपटीला बांधल्या आणि मग ती जी आहे तर ती शेपटी जी आहे तर ती म्हणजे ती लगेचच प्रज्वलित केली अग्नीने आणि मग काय झालं, शेपटीवरच्या ज्वाला ज्या होत्या त्या भडकत होत्या. त्याचबरोबर म्हणजे डोळ्यांची पापणी लवते न लवते तोपर्यंत काय केलं, हनुमानाने आपला आकार कमी केला आणि ते दोरखंडातून निसटले आणि आकाशात झेप घेतली त्यांनी आणि मग ती आग जी भडकली होती त्यांच्या शेपटीला तर त्यांनी ती पहिली उडी जी मारली ती राजवाड्यावरच मारली. राजवाड्याच्या छपऱ्यावरच उडी मारली रावणाच्या आणि त्यामुळं अशा पद्धतीने म्हणजे राजवाडा जो आहे रावणाचा त्यांनी पेट घेतला आणि अशा पद्धतीने संपूर्ण लंका नगरीमध्ये अशा त्यांनी मोठ्या मोठ्या उड्या मारल्या आणि लंका नगरीचा विध्वंस करण्यासाठी एक प्रकारे अग्निदेवाचीच त्यांनी मदत घेतली होती. आणि जिथे भगवान यांची इच्छा आहे तिथे म्हणजे कुणीही भगवत भक्ताला कधीही कुठलाही म्हणजे धोका करू शकत नाही किंवा त्याचं नुकसान करू शकत नाही. पहा, तर याचं साक्षात मूर्तिमंत उदाहरण म्हणजे हनुमानजी. आणि त्यांनी काय केलं म्हणजे ते प्रत्येक म्हणजे राजमहालाच्या प्रत्येक तिथल्या नगरीतल्या प्रसादांच्या छत्रावर ते झेपावत राहिले आणि अशा पद्धतीने संपूर्ण लंका नगरी आहे तिथनं किंकाळ्यांचे मोठे आवाज आणि अशी उद्ध्वस्त झालेली जळालेली लंका त्यांनी पाहिली आणि मग आपली शेपूट जी आहे ती सागरात ते विझवण्यासाठी गेले आणि मग ते पुन्हा आपला निरोप घेऊन श्रीरामांकडे गेले. अशा पद्धतीने जी हनुमानजींची लीला झाली होती तर ती अत्यंत म्हणजे महत्वाची आणि इथून आपण काय शिकतो की असे अडथळे भगवत भक्तीमध्ये
त्या भगवत सेवेमध्ये येतात. पण आपण काय केलं पाहिजे, हनुमानसारखं सदैव दास्य भावामध्ये राहून आपण सदैव म्हणजे भगवान यांच्या प्रति एकनिष्ठ राहून आपण त्यांच्याच सेवेचा ध्यास घेतला पाहिजे, की जसं हनुमानजींनी घेतला. हे आपण हनुमानजींच्या ह्या पराक्रमातून शिकतो. आता ही जी आहे, हे जे चित्र समोर आहे, ही पुढची लीला आहे. आता जी 5:15 वाजलेत, आपण हरे कृष्ण माताजी, आपण एक 15 मिनिटं घेऊया का, हे संपेल म्हणजे. माताजी माझी 5:30ची एक दुसरी मीटिंग पण आहे. नाही मग आपण थांबूया इथेच. ह्या 2 स्लाइड आपण घेऊ पुढच्या भागात आणि मग नवीन अवतार सुरू करू. ठीक आहे माताजी. हा. मी वैष्णव प्रणाम घेते. वांछा कल्पतरुभ्यश्च कृपा सिंधुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. अनंत कोटि वैष्णव वृंद की जय. श्री प्रभुपाद की जय. गुरु महाराज की जय. हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हा माताजी, आपण थांबूया.